सो गुड मॉर्निंग चैंपियंस, आवाज येतो का एकदा सांगा? गुड मॉर्निंग, ऑल क्लियर? ओके, डन. सो वी आर डीलिंग विद दोस्तों एब्जॉर्प्शन ऑफ फूड. We are dealing with absorption of food. ठीक है. Now, so in last lecture we discussed about the different mode of absorption. What is meant by passive transport? What is meant by active transport? And in passive transport, we discussed about what is meant by simple diffusion, facilitated diffusion, and osmosis. So today we are going to discuss about dosto the concept of absorption of fatty acid and glycerol. We are going to discuss about the absorption of fatty acid and glycerol. Tara laksha de. Now, ye jo absorption of fatty acid or glycerol kya hai? उसके बारे में बात करेंगे. एब्जॉर्प्शन ऑफ फैटी एसिड एंड ग्लिसरॉल. ओके, कौन घेता है आज स्क्रीनशॉट? आयुष मुळे. ओके आयुष बेटा, ठीक है, मला पाठवून दे. काल कोणीतरी स्क्रीनशॉट घेतले आणि पाठवलेच नाही, तसं व्हायला नको, कदाचित विसरला असेल तो स्टुडंट. पाठवून दे, ठीक आहे, आयुष मुळे. नाव दोस्तो, दॅट इज ग्लुकोज अमिनो ऍसिड्स. ओके, दॅट इज न्यूक्लियर, म्हणजे नायट्रोजन बेसिस और पेंटो शुगर, दे आर ऍब्झॉर्ब डायरेक्टली इन टू ब्लड. बट ॲज फॅटी ऍसिड अँड ग्लिसरॉल, दे आर इनसॉल्युबल इन वॉटर, दे डू नॉट डायरेक्टली ऍब्झॉर्ब इन टू ब्लड. तो इनका थोडासा अलग सा ऍब्झॉर्प्शन बात करेंगे. दॅट इज अ ऍब्झॉर्प्शन ऑफ दोस्तो टायटल टाका, ऍब्झॉर्प्शन ऑफ दॅट इज फॅटी ऍसिड्स, ऍब्झॉर्प्शन ऑफ फॅटी ऍसिड्स and glycerol, absorption of fatty acids and glycerol. बघूया काय होतं. Now, दोस्तो यहां पे एक लाइन है, that is fatty acids and glycerol, ये दोनों भी, okay, these are the product of lipid, end product of lipid, fatty acid and glycerol, okay, are insoluble in water. They are insoluble, okay, in water. They are insoluble in water. So do not absorb directly into blood. So do not absorb directly into the blood. Number one line, do not absorb directly into the blood. So they are absorbed into the large lymphatic, from intestine, they are absorbed into the large lymphatic vessels called as a lacteals. Ye bhi important hai. Dosto, they are absorbed into the large lymphatic vessel, into the large lymphatic vessels known as lacteal. Us vessel ko kya bola jata hai? Lacteal, MCQ. And lacteal ultimately releases these substances into bloodstream. Baad mein, okay, from lacteal these substances then goes to the bloodstream. Okay, and this lacteal means here large lymphatic vessel hoti hai intestine mein. Lacteal releases ultimately, baad mein, ultimately releases these substances into the bloodstream, into the bloodstream. कुछ ये बेसिक इंफॉर्मेशन है, याद रखो. बाकी के जो प्रोडक्ट होते हैं सिंपल एब्जॉर्बेबल फॉर्म में, जो सिंपल शुगर है या फिर
नाइट्रोजन बेस है, पेंटो शुगर, दे आर डायरेक्टली एब्जॉर्ब इन ब्लड, बट दोस्तों ये फैटी एसिड और ग्लिसरॉल दे हैव टू बी एब्जॉर्ब इन टू द लिम्फ फर्स्ट एंड देन दे गोज टू द ब्लड स्ट्रीम, म्हणजे ब्लड स्ट्रीम म्हणजे प्रवाह प्रवाह। बट दोस्तों होता क्या है कि ये जो इमल्जिफिकेशन ऑफ फैट है बिफोर द सॉरी बिफोर द एब्जॉर्प्शन दिस फैटी एसिड एंड ग्लिसरॉल दे शुड बी कन्वर्टेड इन टू दोस्तों काइलो माइक्रॉन काय असं लक्षात ठेवा ओके विद इन द इंटेरोसाइट ऑफ द इंटेस्टाइन ओके दीज फैटी एसिड्स दे शुड बी कन्वर्टेड इन टू दोस्तों काइलो माइक्रॉन दीज फैटी एसिड्स बिफोर एब्जॉर्प्शन बघा फैटी एसिड्स ओके इथे एक लाइन लिहितो आणि मग पुढे एक्सप्लेन करतो within the enterocyte ये बहुत ही important line है within enterocyte means intestinal cell okay within enterocyte or intestinal cell these fatty acid and glycerols are converted into दोस्तों काइलो माइक्रॉन। नाउ प्लीज पे अटेंशन, ये बहुत ही इंपॉर्टेंट है काइलो माइक्रॉन। तो काइलो माइक्रॉन बनते कहां पे है, तो आंसर आएगा दोस्तों दे आर फॉर्म्ड इनसाइड द इंटेरोसाइट। नाउ क्या होते हैं काइलो माइक्रॉन, ये काइलो माइक्रॉन क्या है मैं आपको समझाता हूं और ये कैसे बनते हैं इसके बारे में बात करेंगे। ये जो काइलो माइक्रॉन है दोस्तों दीज आर प्रोटीन कोटेड फैट ग्लोबुल्स होते हैं छोटे छोटे, दीज आर प्रोटीन कोटेड फैट ग्लोबुल्स ओके। स्क्रीनशॉट घेतोय ना आयुष, ओके आयुष घेतोय स्क्रीनशॉट, डन। नाउ दोस्तों व्हाट आर काइलो माइक्रॉन, काइलो माइक्रॉन दीज आर प्रोटीन कोटेड, हा एमसीक्यू है प्रोटीन कोटेड फैट ग्लोबुल्स है छोटे छोटे फैट ग्लोबुल्स, इसे कहते हैं काइलो माइक्रॉन प्रोटीन कोटेड फैट ग्लोबुल्स। लाइक मान लो दोस्तों ये है फैट ग्लोबुल्स, दीज आर द फैट ग्लोबुल्स छोटे छोटे, दीज आर द फैट ग्लोबुल्स और उसके अराउंड दोस्तों दीज आर द फैट ग्लोबुल्स, और उसके अराउंड ये है प्रोटीन कोट, उसके अराउंड क्या है दोस्तों यह है प्रोटीन कोट अराउंड द फैट ग्लोबुल्स और इन्हें कहते हैं काइलो माइक्रॉन। ये बनते कहां पे है इंटेस्टाइनल सेल में। नाउ एक डायग्राम बनाता हूं हाइपोथेटिकल डायग्राम ताकि आपको ये समझ में आए। सो दीज आर द दोस्तों यह है प्रोटीन कोट होता है जो कवरिंग मीन्स कोट, और दोस्तों उनके अंदर क्या है दिस इज अ फैट ग्लोब्यूल ये है काइलो माइक्रॉन। ग्लोब्यूल मीन्स अ स्मॉल ग्लोबुलर स्ट्रक्चर एंड दिस इज एन स्लाइड नंबर वन कुठे लिहू ओके जागा है का इथे लिहतो स्लाइड नंबर वन ओके क्लियर है इज दैट क्लियर। आगे बढ़ते हैं आयुष बेटा स्क्रीनशॉट ठीक है। स्टार्च रिंग ऐसा नहीं है थोड़ा सा अलग है, डोंट गेट कंफ्यूज विद दैट ओके वहां पे दोस्तों आगे बढ़ते हैं। ये होता क्या है एक्चुअली हम देखेंगे थोड़ा सा डाइजेशन और फिर बाद में देखेंगे दोस्तों ऑल्सो दैट इज अ एब्जॉर्प्शन ऑफ लिपिड ओके डन एक ही डायग्राम में। और हाउ द काइलो माइक्रॉन आर फॉर्म, लोगों को ये लगता है बहुत सारे स्टूडेंट को ये लगता है कि काइलो माइक्रॉन आर फॉर्म्ड इन ल्यूमन ऑफ इंटेस्टाइन, नो गलत, दे आर नॉट फॉर्म्ड इन ल्यूमन ऑफ इंटेस्टाइन, दे आर फॉर्म्ड दोस्तों they are formed in enterocyte or intestinal cell, फरक है दोनों में, intestinal cell में बनते हैं दोस्तों, फरक है दोनों में। मैं आपको समझाता हूं कि क्या चीज है, ये कॉन्सेप्ट कैसा है मैं आपको समझाने की कोशिश करता हूं। नाउ प्लीज पे अटेंशन, यहां पे एक हाइपोथेटिकल डायग्राम बनाते हैं और फिर आगे बढ़ते हैं दोस्तों। सपोज ये है What is this? दोस्तों मान लो ये है What is this? This is an lumen of intestine. ये इंटेस्टाइन का ल्यूमन है, ये क्या है इंटेस्टाइन का ल्यूमन है मान लो
जरा बड़ा किया है हमने, ओके, इंटेस्टाइन का ल्यूमन है। नाउ दोस्तों व्हाट आर दिस, दिस इज एन ल्यूमेन ऑफ, एसआई मतलब क्या है, स्मॉल इंटेस्टाइन, ल्यूमेन ऑफ स्मॉल इंटेस्टाइन। नाउ यहां पे क्या है दोस्तों, यहां पे है मान लो दीज आर द सेल्स और इंटेरोसाइट ऑफ स्मॉल इंटेस्टाइन, दीज आर द सेल्स दोस्तों, इन्हें कहेंगे इंटेरोसाइट, इंटेरोसाइट मतलब सेल्स ऑफ स्मॉल इंटेस्टाइन, इंटेरोसाइट्स सेल्स ऑफ स्मॉल इंटेस्टाइन। और यहां पे अल्टीमेटली यहां पे दीज दे आर सराउंडेड बाय दोस्तों, ये है लैक्टियल्स, व्हाट इज दिस, दिस इज एन लैक्टियल्स, लैक्टियल्स अ लार्ज लिम्फैटिक वेसल्स, दिस इज एन लैक्टियल अ लार्ज लिम्फैटिक वेसल, क्या नाम है उसका, लैक्टियल, क्या नाम है, लैक्टियल अ लार्ज लिम्फैटिक वेसल, किंवा थोड़स वेगळे है नीली तो मुझे लक्षात राहील, लैक्टियल अ लार्ज लिम्फैटिक वेसल है लैक्टियल, हाँ लैक्टियल। तो होता क्या है इनिशियली दोस्तों, लिपिड जो होते हैं वो स्मॉल इंटेस्टाइन में आते हैं, मान लो दीज आर द लिपिड्स, सपोज ये है मान लो दोस्तों लार्ज, सॉरी सपोज दिस इज एन लार्ज लिपिड मॉलिक्यूल, दिस इज एन लार्ज लिपिड मॉलिक्यूल दोस्तों, ये क्या है, लार्ज लिपिड मॉलिक्यूल है, लार्ज लिपिड मॉलिक्यूल। नाउ इसके ऊपर क्या प्रोसेस होती है, ये जो लार्ज लिपिड मॉलिक्यूल है दोस्तों, इट अंडरगो दिस लार्ज लिपिड मॉलिक्यूल, इट अंडरगो इमल्जिफिकेशन, इसका क्या होता है दोस्तों, इमल्जिफिकेशन होता है, इमल्सिफिकेशन ऑफ फैट बोलते हैं अपन उसे, इमल्जिफिकेशन ऑफ, इमल्जिफिकेशन ऑफ फैट और दोस्तों लिपिड भी बोल सकते हैं। और इसके लिए क्या लगते हैं, इसके लिए लगते हैं हमें बाइल सॉल्ट, इमल्जिफिकेशन के लिए क्या लगेंगे दोस्तों, बाइल सॉल्ट लगते हैं, इट रिक्वायर्ड बाइल सॉल्ट फॉर इमल्जिफिकेशन। नाउ इमल्जिफिकेशन होने के बाद इससे बनते दोस्तों, इससे क्या बनेंगे याद रखो, इससे छोटे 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 पार्टिकल्स बनते हैं उसे हम कहते हैं दोस्तों मिसल्स, इससे छोटे छोटे पार्टिकल्स बनते हैं उसे हम कहेंगे मिसल्स। सपोज मान लो ये है मिसल्स, दीज आर द मिसल्स, नाउ व्हाट आर दीज, दीज आर दोस्तों मिसल्स, दीज आर द स्मॉल फैटी पार्टिकल, मिसल्स होते हैं और मिसल्स क्या है, दीज आर दोस्तों स्मॉल स्मॉल लिपिड पार्टिकल्स है, स्मॉल लिपिड पार्टिकल्स इसे कहेंगे मिसल्स। एंड दे आर मिसल्स फॉर्मेशन कहाँ हो रहा है, ल्यूमन ऑफ इंटेस्टाइन में, फॉर्मेशन ऑफ मिसल्स ऑकर इन ल्यूमन ऑफ इंटेस्टाइन। नाउ इस मिसल्स के ऊपर दोस्तों एंजाइम एक्ट होता है जिसका नाम है लाइपेज, जिसका नाम है लाइपेज, और इस लाइपेज से दोस्तों हमें फिर मिलते हैं दैट इज फैटी एसिड एंड ग्लिसरॉल, ये हमें मिल रहे हैं फैटी एसिड और ग्लिसरॉल, व्हाट आर दीज, दीज है दोस्तों फैटी एसिड और ग्लिसरॉल, याद रखो ये हमें मिल गए फैटी एसिड और ग्लिसरॉल। ये थोड़ा सा मिसल की साइज बढ़ाता हूं ताकि आपको पता चले कि ये जरा लार्जर मॉलिक्यूल है कंपैरेटिवली फैटी एसिड एंड ग्लिसरॉल। ओहो समझे, ये है लाइपेज का एक्शन, लाइपेज नाम का एंजाइम है और बन गया दोस्तों क्या बन गए, सपोज ये है फैटी एसिड्स, फैटी एसिड्स प्लस ग्लिसरॉल, फैटी एसिड प्लस ग्लिसरॉल। नाउ ये है दोस्तों इंटेरोसाइट, ये क्या है, ये जो सेल है इसका नाम है इंटेरोसाइट, ओके दिस इज वन इंटेरोसाइट और ये दूसरी इंटेरोसाइट है, दीज आर द सेल लाइनिंग द म्यूकोसा ऑफ स्मॉल इंटेस्टाइन, ये इंटेरोसाइट है। फिर होता क्या है, दीज फैटी एसिड्स एंड ग्लिसरॉल दे इंटर इंटू द दोस्तों दे इंटर इंटू द इंटेरोसाइट, ये इंटेरोसाइट में आते हैं कौन, फैटी एसिड और ग्लिसरॉल, अभी तक ये एब्सॉर्ब नहीं हुए दोस्तों, अभी तक ये एब्सॉर्ब नहीं हुए है, दीज आर द फैटी एसिड एंड ग्लिसरॉल दैट इज इंटरिंग इनटू द इंटेस्टाइन। नाउ यहां पर आने के बाद उनके अराउंड यहां पर जब वो इंटेस्टाइन में आते सॉरी जहां जब ये इंटेस्टाइन के सेल में आते हैं उनके अराउंड एक प्रोटीन कोड बनता है दोस्तों, तो ये प्रोटीन कोड बन गया उनके अराउंड, प्रोटीन कोट अराउंड द फैट ग्लोब्यूल्स। नाउ दिस स्ट्रक्चर इज कॉल्ड दोस्तों काइलोमाइक्रॉन, इस स्ट्रक्चर को बोला जाता है काइलोमाइक्रॉन। आपका
आपसे मेरा क्वेश्चन है, सिंथेसिस ऑफ काइलोमाइक्रॉन ऑकर इन, सिंथेसिस ऑफ काइलोमाइक्रॉन ऑकर इन, कहां बन गया है काइलोमाइक्रॉन? जस्ट आंसर मी, काइलो सॉरी सिंथेसिस ऑफ काइलोमाइक्रॉन, सिंथेसिस ऑफ काइलोमाइक्रॉन ऑकर इन कहां पे होता है दोस्तों? बोलो, ल्यूमन ऑफ स्मॉल इंटेस्टाइन और एंटेरोसाइट, और व्हाट आर द काइलोमाइक्रॉन? दीज आर द स्मॉल फैट ग्लोब्यूल्स, दीज आर दोस्तों स्मॉल फैट ग्लोब्यूल्स है, ओके, सराउंडेड बाय प्रोटीन कोट, मैंने पहले ही लिख के दिया है, दीज आर द स्मॉल फैट ग्लोब्यूल्स सराउंडेड बाय प्रोटीन कोट, दीज आर द काइलोमाइक्रॉन, ओके डन। सो सिंथेसिस ऑफ काइलोमाइक्रॉन आज का सबसे बड़ा एमसीक्यू, ऑकर इन दोस्तों एंटेरोसाइट, स्मॉल इंटेस्टाइन और लैक्टियल्स, कहां बनेंगे ये? एंटेरोसाइट में बनते हैं, एंड नाउ दीज काइलोमाइक्रॉन्स दोस्तों दे आर एब्जॉर्ब्ड इनटू द लैक्टियल्स, ये एब्जॉर्ब होते हैं डायरेक्टली, फैटी एसिड एब्जॉर्ब हो रहे हैं क्या? नहीं, डायरेक्टली फैटी एसिड एब्जॉर्ब हो रहे हैं क्या दोस्तों? आंसर इज नो। तो एब्जॉर्ब क्या हो रहे हैं? एब्जॉर्ब हो रहे हैं काइलोमाइक्रॉन, एब्जॉर्ब क्या हो रहे हैं? काइलोमाइक्रॉन्स आर गेटिंग एब्जॉर्ब्ड, काइलोमाइक्रॉन्स आर गेटिंग एब्जॉर्ब्ड, एमसीक्यू, काइलोमाइक्रॉन्स एब्जॉर्ब हो रहे, काइलोमाइक्रॉन्स एब्जॉर्ब हो रहे दोस्तों, और फिर यह है अपनी ब्लड वेसल, अल्टीमेटली अभी नहीं, लगेस लगे नसतं, नंतर नंतर सांगतो ते काइलोमाइक्रॉन लैक्टियल मध्ये एब्जॉर्ब होतात, लैक्टियल मध्ये ते लिम्फेटिक वेसल मध्ये पुढे बरेच लांब जातात, आणि मग अल्टीमेटली लेटर ऑन दे आर एब्जॉर्ब इनटू दोस्तों ये है ब्लड वेसल, लेटर ऑन दीज लैक्टियल्स रिलीजेस, ये कहां जाएंगे? फाइनली दे गोस टू दोस्तों ब्लड स्ट्रीम और ब्लड वेसल्स में जाते, बाद में इंटेस्टाइन में नहीं, पुन्हा नंतर जातात ते, ठीक आहे, पुढे गेल्याच्या नंतर, कारण की शेवटी बाइल जे आहे लैक्टियल्स सॉरी लिम्फ असतं, लैक्टियल्स मध्ये लिम्फेटिक वेसल आहे त्याच्यामध्ये लिम्फ असतं, आणि ते लिम्फ शेवटी कशामध्ये जात असतं? ब्लड मध्ये जात असतं, हे असा कॉन्सेप्ट आहे। प्रश्न असा येईल की फॅटी ऍसिड और लिपिड्स आर ऍब्सॉर्ब इन, आंसर इज लैक्टियल्स, वाय? बिकॉज दे आर इनसॉल्युबल। दुसरा, सिंथेसिस ऑफ काइलोमाइक्रॉन ऑकर इन एंटेरोसाइट, एंटेरोसाइट मध्ये काइलोमाइक्रॉनचं सिंथेसिस होतं। तीसरा प्रश्न, व्हाट इज मीन बाय काइलोमाइक्रॉन? तो दोस्तों काइलोमाइक्रॉन क्या होते, व्हाट आर काइलोमाइक्रॉन? अगर मैं डेफिनेशन लिखू काइलोमाइक्रॉन की, तो यहाँ पे एक डेफिनेशन लिखता हूँ, काइलोमाइक्रॉन मीन्स दीज आर ओके प्रोटीन कोटेड फैट ग्लोबल्स, प्रोटीन कोटेड मीन्स प्रोटीन का कोट है, प्रोटीन कोटेड फैट ग्लोबल्स, इन्हें कहते हैं काइलोमाइक्रॉन, क्लियर है? 14 प्रोटीन कोटेड फैट ग्लोबल्स, एंड दिस इज इन स्लाइड नंबर 2, आयुष बेटा, अब क्लियर है? अब क्लियर है या नहीं? ओके ओके, ये जो है म्यूकोजा का लेयर है, ये एंटेरोसाइट कहां पे होते हैं दोस्तों? व्हाट आर एंटेरोसाइट? दीज आर द इंटेस्टाइनल सेल लाइनिंग द म्यूकोज ऑफ स्मॉल इंटेस्टाइन, लिखो कहीं तो भी, व्हाट इज एंटेरोसाइट? दीज आर द इंटेस्टाइनल सेल व्हिच आर प्रेजेंट इन द म्यूकोज ऑफ स्मॉल इंटेस्टाइन, म्यूकोज ऑफ स्मॉल इंटेस्टाइन, एंड म्यूकोज ऑफ स्मॉल इंटेस्टाइन इज वेरी वैस्कुलर, हाईली वैस्कुलर, व्हिच इज सप्लाइड बाय ब्लड कैपिलरीज एंड दोस्तों लैक्टियल्स, इज दैट क्लियर? ओके, उनके अराउंड सीरोजाच्या बाहेर नाही येते, दीज आर प्रेजेंट इन दोस्तों, ये आपको लग रहा है कि ये, अरे सर ये लग रहा है कि अरे ये तो वॉल है और उसके बाहर लग रही है, नहीं नहीं नहीं, अभी ये ले लो, मैं आपको समझाता हूँ क्या कॉन्सेप्ट है। हा तर घ्या स्क्रीनशॉट, आयुष घेतला का बेटा? मी सांगतो सगळं, ओके ठीक आहे, सांगतो सगळं, जरा लक्ष द्या, ठीक आहे, हा डन। काय आहे दोस्तों? चार चीजे आपके सामने है, ल्यूमन ऑफ स्मॉल इंटेस्टाइन, एंटेरोसाइट, लैक्टियल्स एंड ब्लड वेसल। नाउ आता तुम्ही हे नका समजू की ल्यूमन म्हणजे पूर्ण चार वॉल आहेत, तुम्ही ह्याला नका कन्सिडर करू ही वॉल म्हणजे ज्याच्यामध्ये चार आहेत, म्युकोजा, सब म्युकोजा, मस्क्युलर, सिरोजा, नाही, और उसके बाहर एंटेरोसाइट आहे, नाही, रॉंग रॉंग रॉंग, कॉन्सेप्ट रॉंग झाला। हे म्युकोजाचाच एक पार्ट आहे, मी त्याला फक्त काय केलंय, झूम केलंय, म्युकोजाच्याच पार्टला काय केलं मी, काय केलं त्याला झूम केलंय, असं झूम झूम केलंय, हे बघा असं आलं, झूम केल्याच्यानंतर मला काय दिसायला लागले, झूम केल्याच्यानंतर मला बघा ते एंटेरोसाइट दिसायला लागले, एंटेरोसाइट, आणि त्याच्यामध्ये काय दिसायला, मला दोन गोष्टी कळल्या पाहिजे, एंटेरोसाइट म्हणजे दोनच शब्द आहेत बोर्डावर, कुठले दोन शब्द आहेत सांगा, एंटेरोकाइनच्या सोबत कुठला शब्द आहे, कुठला शब्द आहे, तुमचे प्रश्न मी सॉल्व्ह करतो, दोन मिनिट थांबा तुम्ही, कुठला शब्द आहे? काइलोमायक्रॉन, मला जे सांगायचं अगोदर ते ऍब्सॉर्ब करत चला मुलांना,
होतंय काय, होईलय काय, मला जे सांगायचंय ते तुम्ही ऍब्झॉर्ब करणार झालाय, त्याच्यामुळे प्रॉब्लेम यायलाय. मला जे सांगायचंय तुम्ही ते ऍब्झॉर्ब करणार झालाय, तुम्ही तुमचे रिफ्लेक्टिव्ह क्वेश्चन विचारायला अगोदर एकदा ऍब्झॉर्ब करा आणि मग तरी नाही समजलं तर मग प्रश्न विचारला. ओके डन. हां मग विचारा. आता जरा लक्ष द्या, आता जरा लक्ष द्या काय सांगतोय. मायक्रोस काय केलंय आपण, आपण काय केलंय लक्षात ठेवा, आपण मायक्रोस्कोपच्या खाली फक्त म्युकोजावर फोकस करायला आणि ल्युमनवर. आणि ह्या म्युकोजाच्या सेल आहे, आणखीन इकडे खूप सारे लेयर आहेत जे मी दाखवले नाहीत, इथं दाखवायला पाहिजेत. समजा काय आहे, सब म्युकोजा, मस्क्युलरिस आणि सिरोजा. पण हे इंट्रोसाइट काय आहेत, म्युकोजाच्या सेल आहेत, लक्षात ठेवा. आता काय होतं, ल्युमन ऑफ स्मॉल इंटेस्टाइन पहिल्यापासून याचा सांगतो. लिपिड्स आपण घेतल्यानंतर लार्ज लिपिड मॉलिक्युल दिसतात, त्याच्यावर होतं इमल्जिफिकेशन ऑफ फॅट विथ द हेल्प ऑफ बाइल सॉल्ट फ्रॉम द बाइल. और इमल्जिफिकेशन ऑफ फॅट होने के बाद प्रोडक्ट बनता है मिसल्स, त्याला मिसळ म्हणा. व्हॉट आर मिसल, दिस आर द स्मॉल लिपिड पार्टिकल्स. या मिसळवर ऍक्शन होते लायपेज नावाच्या एन्झाइमची और फिर बनते दोस्तों फॅटी ऍसिड. क्या बन गए, फॅटी ऍसिड अँड ग्लिसरॉल बन गए. नाउ यू फॅटी ऍसिड अँड ग्लिसरॉल एंटर इन टू द दे आर ऍब्झॉर्ब्ड इन म्युकोजा. तो म्युकोजा में ऍब्झॉर्ब किए जाते हैं इंटेस्टाइन के, और वहां पे सेल है, और उस सेल का नाम है इंटेस्टाइनल सेल और इंट्रोसाइट. और उस इंटेस्टाइनल सेल में म्यूकोजा के या फिर वो इंट्रोसाइट में दोस्तों उनके अराउंड एक प्रोटीन का कोट लेयर होता है, एक लेयर बनता है प्रोटीन का. वो जो छोटे छोटे फैट ग्लोबुल्स है, वो जो म्यूकोजा के सेल है उनके अराउंड एक प्रोटीन का लेयर बनाते हैं. नाउ दैट स्ट्रक्चर इज कॉल्ड दोस्तों काइलोमाइक्रॉन, प्रोटीन कोटेड फैट ग्लोबुल्स. एंड नाउ दीज काइलोमाइक्रॉन्स, फिर बीच में मान लो यहाँ पे सब सब म्यूकोजा, मस्कुलरिस और सिरोजा है, और फिर बाद में ब्लड असं नसतं ते, तसं नाही आहे. तुम्हाला कळालं नाही, तुम्हाला ना एलिमेंटरी कॅनलचं स्ट्रक्चरच कळालं नाही, हिस्टोलॉजीच कळालं नाही. एक डायग्राम आहे लक्षात ठेवा, दाखवतो वाटलं जरा नीट लक्ष द्या लेकरांनो. तुम्ही काय करताय थोडासा विचार करा, ही डायग्राम जर बघितली, सेक्शन ऑफ स्मॉल इंटेस्टाइनल म्युकोजा शोईंग विलाय, हे जरा बघून घ्या जरा. सी दिस डायग्राम, सेक्शन ऑफ स्मॉल इंटेस्टाइनल म्युकोजा शोईंग विलाय, आणि त्या म्युकोजा मध्येच कॅपिलरी अँड लॅक्टियल्स आहे. दिसायलंय, म्युकोजाचा सप्लाय डायरेक्ट कॅपिलरी, म्युकोजाला सप्लाय डायरेक्ट, समजते, म्युकोजाला सप्लाय लॅक्टियल आणि कॅपिलरीचा, कळालं का. हा हे महत्वाचं आहे, तिथं ते लेअरचा प्रश्न येणारच नाही, त्या लेअरचा प्रश्न येणारच नाही. दुसरे जे आहेत ते डायरेक्ट म्युकोजाला तिथं लॅक्टियल अँड ब्लड कॅपिलरीचा सप्लाय आहे. आता मग त्या इंट्रोसाइट मध्ये काइलोमायक्रॉन म्हणतात, आणि तिथून ते लॅक्टियल मध्ये ऍब्झॉर्ब केले जातात, आणि तिथल्या कॅपिलरी मध्ये ते लगेच जात नाहीत. कारण काय उपयोग आहे, तसं जात नाहीत, नसता काय गरज आहे लॅक्टियलची. पुढे मग ते लिम्फॅटिक व्हेसल मध्ये, पुन्हा लार्ज लिम्फॅटिक व्हेसल, आणि अल्टिमेटली शेवटी पुन्हा इंटेस्टाइनच्या पूर्ण बाहेर आलेत, त्यावेळेस ते ब्लड स्ट्रीम मध्ये फायनली सोडले जातात. कारण की ब्लड लिम्फॅटिक व्हेसल किंवा लिम्फचा थोडासा रोल आहे, ब्लड इज अ मेन सर्क्युलेटिंग फ्लूइड आहे बॉडीचं. आता कळालं हे, कळालं का, हे लिहून दिले मी, कळालं. ओके डन, स्क्रीनशॉट बेटा आयुष. ओके ऑल क्लिअर. हा कळालं हे. मग प्रश्न येतो की मिसल्स फॉर्मेशन कहा होते है, ल्युमन ऑफ इंटेस्टाइन. काइलोमायक्रॉन कहां पे बनते है, इंट्रोसाइट, ये याद रखो. इमल्जिफिकेशन ऑफ फैट कहां होता है, ल्युमन ऑफ इंटेस्टाइन. ये बहुत ही इंपॉर्टेंट चीज है. ओके ऐसा भी क्वेश्चन आएगा कि प्रोटीन कोट अराउंड द फैट ग्लोबुल्स. ओके ओके, फॉर्मेशन ऑफ प्रोटीन कोट अराउंड द फैट ग्लोबुल्स ये कहां होता है, तो ये भी दोस्तों इंटेरोसाइट में ही होता है. मैं अगोदरच लिहून दिलेलं आहे. नाउ व्हाट आर द इंटेरोसाइट, इंटेरोसाइट दोस्तों दीज आर द इंटेस्टाइनल सेल ऑफ म्यूकोजा ऑफ स्मॉल इंटेस्टाइन. व्हाट आर द इंटेरोसाइट, अरे इंटेरॉन म्हणजे काय, इंटेस्टाइन, साइट म्हणजे काय, सेल. दीज आर द इंटेस्टाइनल सेल ऑफ म्युकोज ऑफ स्मॉल इंटेस्टाइन. दीज आर सेल्स ऑफ, सेल्स ऑफ म्युकोजा. दीज आर द सेल्स ऑफ म्युकोजा ऑफ स्मॉल इंटेस्टाइन, स्मॉल इंटेस्टाइन, त्याला म्हणायचं इंटेरोसाइट. काय इम्पॉर्टन्स आहे इंटेरोसाइटचं, इम्पॉर्टन्स काय दोस्तो, साइट ऑफ सिंथेसिस ऑफ काइलोमायक्रॉन, साइट ऑफ सिंथेसिस ऑफ काइलोमायक्रॉन. क्लियर आहे, क्लियर आहे. हा हे लक्षात ठेवा.
मिसल ओके और ल्यूमन ऑफ स्मॉल इंटेस्टाइन। क्या है ल्यूमन ऑफ स्मॉल इंटेस्टाइन, ये क्या चीज है? बहुत लोगों को ल्यूमन ये शब्द ही समझ में नहीं आ रहा है, क्योंकि उनको ना आलस है, कंटाळा आहे त्यांना कि शब्द सर्च तोपर्यंत जोपर्यंत तुम्ही करणार नाही। एक सवय लावून घ्यायची, आपली मातृभाषा मराठी अलशात सवय लावून घ्यायची की प्रत्येक शब्द डिक्शनरी मध्ये बघायचा। सो ल्यूमन ऑफ स्मॉल इंटेस्टाइन दोस्तों अ कॅव्हिटी इन स्मॉल इंटेस्टाइन अ कॅव्हिटी और हॉलो स्पेस जो है, कॅव्हिटी या फिर दोस्तों बोलो हॉलो स्पेस, कॅव्हिटी और हॉलो स्पेस ओके, कॅव्हिटी और हॉलो स्पेस इन स्मॉल इंटेस्टाइन, त्याला म्हणायचं ल्यूमन, स्मॉल इंटेस्टाइन त्याला म्हणायचं ल्यूमन ओके, जिथं की साइट ऑफ डायजेशन ओके, यहाँ पे क्या दोस्तों साइट ऑफ डायजेशन ऑफ फूड, ये तो डायजेशन होता, डायजेशन ऑफ फूड। दुसरं महत्वाचं गोष्ट आपल्या इथं जे रिलेटेड आहे, दॅट इज साइट ऑफ डायजेशन ऑफ फूड, साइट ऑफ इमल्सिफिकेशन ऑफ फॅट, इमल्सिफिकेशन ऑफ फॅट, साइट ऑफ इमल्सिफिकेशन ऑफ फॅट अँड फॉर्मेशन ऑफ मिसल्स, फॉर्मेशन ऑफ मिसल्स। असं का लिहून दिलं, कारण की कन्फ्यूज होतं की मिसल्स कुठं बनायला लागलेत आणि कायलो मायक्रॉन कुठं बनायला लागलेत। दिस इज स्लाइड नंबर दोस्तो 3, हे एवढं लक्षात ठेवा, हे एवढं लक्षात ठेवा ओके, डन। पुढे जाऊया, स्क्रीनशॉट पुढं। आता डू यू नो दॅट ऍब्झॉर्प्शन ऑफ सबस्टन्सेस, ऍब्झॉर्प्शन ऑफ सबस्टन्सेस ऑकर्स इन माउथ म्हणजे ओरल कॅव्हिटी, माउथ म्हणजे ओरल कॅव्हिटी किंवा बकल कॅव्हिटी, स्टमक, स्मॉल इंटेस्टाइन इट इज अ प्रिन्सिपल साइट ऑफ ऍब्झॉर्प्शन and large intestine. Laksha ta. Hey, this is in slide number 3. Ayush beta. Getla ka? Done. Getla hai? Pudha jaya. Ata net laksha da. Pudha jaya. Ata kai concept hai? Abhi aage badhte hai dosto. Aur baat karte hai ki what is the concept? Means, har ek site mein kya kya absorb hoga? Absorption in oral cavity, absorption in स्टमक, ऍब्झॉर्प्शन इन स्मॉल इंटेस्टाइन और ऍब्झॉर्प्शन इन लार्ज इंटेस्टाइन, तिथं काय काय होतं जरा बघूया। चला स्लाइड नंबर चार दोस्तों, दॅट इज ऍब्झॉर्प्शन इन माउथ या फिर ओरल कॅव्हिटी या फिर उसका नाम क्या है तीसरा, बकल कैविटी जहां पे बोलस बनता है। सो दोस्तों यहां पे क्या होता है, ड्रग्स कुछ एब्जॉर्ब होते हैं ओके, यहां पे एब्जॉर्प्शन ऑफ सर्टेन ड्रग्स ऑकर्स इन बघा, नंबर वन दॅट इज म्युकोजा ऑफ ओरल कॅव्हिटी अर माउथ, म्युकोजा ऑफ ओरल कॅव्हिटी अँड माउथ, आणि दुसरे लक्षात ठेवा दॅट इज लोअर साइड ऑफ टंग टंग मध्ये पण काय ऍब्झॉर्प्शन होतं, टंग वर पण काय ऍब्झॉर्प्शन होतं, दॅट इज ऍब्झॉर्प्शन ऑफ इन माउथ ओरल कॅव्हिटी और बकल कॅव्हिटी, समजा लागले। सो दोस्तों ऍब्झॉर्प्शन ऑफ सर्टन ड्रग्स ऑकर इन म्युकोज ऑफ ओरल कॅव्हिटी अँड लोअर साइड ऑफ टंग, हा पहिला मुद्दा। दुसरा दॅट इज ऍब्झॉर्प्शन ऑफ सबस्टन्सेस इन स्टमक, ऍब्झॉर्प्शन ऑफ सबस्टन्सेस इन स्टमक, इथं काय ऍब्झॉर्ब होतं लक्षात ठेवा, स्टमक मध्ये काय काय ऍब्झॉर्ब होतं बोलो, क्या क्या ऍब्झॉर्ब होगा स्टमक में बोलो, स्टमक में क्या क्या ऍब्झॉर्ब दोस्तो, दॅट इज वॉटर, सिंपल शुगर ओके, वॉटर सिंपल शुगर लाईक ग्लुकोज अँड ऑल दॅट, ग्लुको सिंपल शुगर कुठले, ग्लुकोज फ्रुक्टोज, त्यांचं पण थोड्या प्रमाणात ऍब्झॉर्प्शन होतं,
सिंपल शुगर असं ग्लुकोज म्हणणार नाही पण सिंपल शुगर आहेत काही ज्याच्यामध्ये एकच मोनोसॅक्राइड आहे असं. आणि दुसरं आहे दॅट इज अल्कोहोल, हा की वर्ड आहे अल्कोहोल. अल्कोहोल ऍब्झॉर्प्शन ऑफ अल्कोहोल ऑकर इन स्टमक, ऍब्झॉर्प्शन ऑफ अल्कोहोल ऑकर इन स्टमक. ओके, ऍब्झॉर्प्शन ऑफ अल्कोहोल ऑकर इन स्टमक हा प्रश्न येतो. दिस इज अ स्लाइड नंबर 4, दिस इज अ स्लाइड नंबर 4. हे दोन झालं, हे दोन ठिकाणी ऍब्झॉर्प्शन झालं, झालं एकदम इझी आहे. पुढे जाऊया, पुढे ठीक आहे. हे प्रश्न येऊ शकतो की जास्तीत जास्त ऍब्झॉर्प्शन टंगच्या कुठल्या पार्टवर होतं, लोअर साईड का अपर साईड? आन्सर इज लोअर साईड ऑफ टंग, हे लक्षात ठेवा. लोअर साईड ऑफ टंग अँड म्युकोज ऑफ ओरल कॅव्हिटी. ओके डन. काही चघळायच्या गोळ्या असतात बघा, तुम्ही सगळ्यांनी हात आले व्हिटॅमिन सीच्या टॅबलेट घेतल्या असतील इम्युनिटी बुस्ट करताना. व्हिटॅमिन सी लिमसी नावाची टॅबलेट असते लक्षात ठेवा. तर ती काय चघळायची म्हणजे तिथं ऍब्झॉर्प्शन टंग वर नाही याच्यावरच होत असतं, ओरल कॅव्हिटी मध्येच होत असतं. नाव ऍब्झॉर्प्शन ऑफ सबस्टन्सेस इन स्मॉल इंटेस्टाईन, स्मॉल इंटेस्टाईन. तो स्मॉल इंटेस्टाईन दोस्तो इट इज अ प्रिन्सिपल साईट ऑफ ऍब्झॉर्प्शन, एमसीक्यू. इट इज द प्रिन्सिपल साईट ऑफ ऍब्झॉर्प्शन, इट इज द मेन ऑर प्रिन्सिपल ऑर मेन साईट ऑफ ऍब्झॉर्प्शन, मेन साईट ऑफ ऍब्झॉर्प्शन एमसीक्यू. कोण? स्मॉल इंटेस्टाईन. खास करके उसमें भी कोण आहे दोस्तो? जे आय, जेजुनम अँड इलियम प्ले इम्पॉर्टंट रोल इन ऍब्झॉर्प्शन. उसमें भी दोस्तो जेजुनम अँड इलियम. नाव द प्रोसेस ऑफ डायजेशन, एक लाईन आहे यहाँ पे, प्रोसेस ऑफ डायजेशन दोस्तो, प्रोसेस ऑफ डायजेशन इज कम्प्लीटेड इन स्मॉल इंटेस्टाईन, इज कम्प्लीटेड इन स्मॉल इंटेस्टाईन. यही याद रखो, प्रोसेस ऑफ डायजेशन कम्प्लीटेड इन स्मॉल इंटेस्टाईन दोस्तो. अँड मेनी न्यूट्रियंट्स लाईक, इट इज द प्रिन्सिपल साईट ऑफ ऍब्झॉर्प्शन ऑफ न्यूट्रियंट्स. अँड न्यूट्रियंट्स लाईक दोस्तो, न्यूट्रियंट्स, न्यूट्रियंट्स लाईक क्या है? ग्लुकोज, ग्लुकोज देन फ्रुक्टोज, ग्लुकोज लाईक फ्रुक्टोज, गॅलॅक्टोज, हे सगळे इथंच आहे. गॅलॅक्टोज, अमायनो ऍसिड्स म्हणजे अमायनो ऍसिड्स, पेंटोज शुगर म्हणजे रायबोज डिऑक्सिराइबोज शुगर, पेंटोज शुगर अँड नायट्रोजन बेसेस लाईक ॲडनाईन गोनीन. नायट्रोजन बेसेस आर ऍब्झॉर्ब्ड, डायरेक्टली इन टू ब्लड, डायरेक्टली इन टू द ब्लड. किती वेळ असली आता परत परत तेच, पण तेच करायचे. अँड दोस्तो न्यूट्रियंट्स लाईक, फॅटी ऍसिड अँड ग्लिसरॉल, they are absorbed into the lacteals, and glycerols, are absorbed, kuta absorb hota, they are absorbed, okay, into the lacteals. Now what are the lacteals dosto? These are large lymphatic vessels in mucosa. What are these? Are large lymphatic vessels, okay, large lymphatic vessels in mucosa of small intestine, here I say that is dosto role of small intestine, theek hai, evda jhala. तर आय थिंक दिस इज अ स्लाइड नंबर 5. चल स्लाइड नंबर 5. आता ऍब्झॉर्प्शन ऑफ सबस्टन्सेस इन लार्ज इंटेस्टाईन, जरा लक्षात ठेवा, ऍब्झॉर्प्शन ऑफ सबस्टन्सेस इन लार्ज इंटेस्टाईन. Absorption in large intestine, इथं काय होतं?
एब्जॉर्प्शन ऑफ दोस्तों वाटर मिनरल्स एंड सर्टेन ड्रग अकर इन लार्ज इंटेस्टाइन. एब्जॉर्प्शन ऑफ काय गोष्टी ऑब्जर्व होतात, एब्जॉर्प्शन ऑफ वॉटर, मॅक्सिमम ऍब्झॉर्प्शन वॉटर, जे काय उरलेलं वॉटर सगळं ऍब्झॉर्ब होतं कारण की फिकल मॅटर सॉलिडिफाय बनणार आहे नंतर. ऍब्झॉर्प्शन ऑफ वॉटर मिनरल्स अँड ड्रग, सगळेच नाही सम मिनरल्स अँड सर्टेन ड्रग. ऍब्झॉर्प्शन ऑफ वॉटर, सम मिनरल्स अँड सर्टेन ड्रग, काही ड्रग्स, सर्टेन ड्रग्स, असं नाही की प्रत्येक ड्रग्स लार्ज इंटेस्टाइन मध्ये ऍब्झॉर्ब होईल. नो, काही ड्रग्स स्मॉल इंटेस्टाइन मध्ये पण ऍब्झॉर्ब होतात, काही स्टमक मध्ये पण होतील, काही माउथ मध्ये पण होतील. सो दिस इज द प्रोसेस ऑफ ऍब्झॉर्प्शन दोस्तों. अब क्लियर है, दिस इज एन प्रोसेस ऑफ ऍब्झॉर्प्शन. ठीक है, न्यूट्रिएंट जनरली तिकडे जातच नाहीत, न्यूट्रिएंट्स आर मेनली ऍब्झॉर्ब्ड इन स्मॉल इंटेस्टाइन. हे क्लियर आहे का, न्यूट्रिएंट्स आर मेनली ऍब्झॉर्ब्ड इन स्मॉल इंटेस्टाइन. डन, दोन प्रोसेस झाल्या, तीन प्रोसेस बद्दल बोललो आपण. ओके, आता जे न्यूट्रिशन आपण सुरू केलं होतं काही दिवसापूर्वी, त्याच्यामध्ये पाच प्रोसेस आहेत. न्यूट्रिशन में कितने प्रोसेस होते, फाइव. इंजेशन, इंजेशन मीन्स इनटेक ऑफ फूड. डायजेशन मीन्स कन्वर्जन ऑफ दैट कॉम्प्लेक्स ऑर्गेनिक सब्सटेंसेस इनटू द सिंपल ऑब्जर्वेबल फॉर्म. और दोस्तों फिर होता है एब्जॉर्प्शन, जो हमने देखा अभी, दैट इज अ प्रोसेस ऑफ एब्जॉर्प्शन ऑफ एंड प्रोडक्ट ऑफ डाइजेशन. अभी बात करेंगे एसिमिलेशन. Now what is meant by assimilation? आणि पुन्हा बोलूया इजेशन. सो दोस्तो व्हाट इज द कॉन्सेप्ट ऑफ, स्लाइड नंबर 6 है, व्हाट इज द कॉन्सेप्ट ऑफ एसिमिलेशन. एसिमिलेशन मीन्स यूज ऑफ द एब्सॉर्ब्ड सब्सटेंसेस बाय टिश्यू फॉर देयर डेली एक्टिविटीज. व्हाट इज एसिमिलेशन, इट इज अ प्रोसेस, ये भी एक प्रोसेस है, प्रोसेस ऑफ यूज ऑफ absorbed substances. It is a process of use of absorbed substances by the tissue. It is use of absorbed substances by the tissue or within the tissue, okay, for their daily activities like growth, development, energy production, like for the growth of tissue, for development of tissue, okay, growth, development, for example, cell division, cell differentiation, and mainly energy production. ह्या कामासाठी ह्या substancesला यूज करणे, दॅट प्रोसेस कॉल्ड असिमिलेशन. फिर दोस्तों आता है, दॅट इज इजेशन. फिर आएगा इजेशन, इसका दूसरा नाम है दोस्तों डिफिकेशन. इजेशन और डिफिकेशन. ना होता क्या है कि ये जो इजेशन और डिफिकेशन है दोस्तों, कि इट इज अ रिमूवल ऑफ अनडाइजेस्टेड और अनअब्सॉर्ब्ड सब्सटेंसेस थ्रू द एनल ओपनिंग. it is a process of removal of undigested and एक गोष्ट मला लिहायची, तुम्ही जरूर सांगा मला एक गोष्ट ह्याच्याबद्दल सांगायचं,
सेल्युलोज अँड इनुलिन बद्दल दोन गोष्टी बोलायच्या आहेत मला. सेल्युलोज आणि इनुलिन हा मी लिहिलंय त्या वरी. सो इट इज अ प्रोसेस ऑफ रिमूव्हल ऑफ अनडायजेस्टेड अँड अन ऍब्झॉर्ब्ड सबस्टन्सेस. अनडायजेस्टेड अँड अन ऍब्झॉर्ब्ड सबस्टन्सेस. इट इज अ प्रोसेस ऑफ रिमूव्हल ऑफ अनडायजेस्टेड अँड अन ऍब्झॉर्ब्ड सबस्टन्सेस थ्रू द एनल ओपनिंग. थ्रू द एनल ओपनिंग इसे कहते हैं दोस्तों इजेशन और डिफिकेशन. ये इजेशन और डिफिकेशन है दोस्तों, इट इज एन वॉलंटरी प्रोसेस. इट इज अ वॉलंटरी प्रोसेस. एमसीक्यू अच्छी बात है कि ये वॉलंटरी प्रोसेस है. इनवॉलंटरी होती तो अच्छा नहीं होता. इट इज एन वॉलंटरी प्रोसेस. और इसका जो रिफ्लेक्स होता है दोस्तों, डू यू नो दैट दैट फीकल मैटर सॉलिडिफाई होता है और दैट इज फीकल मैटर गेट सॉलिफाइड एंड टेम्पररली इट इज स्टोर्ड इन रेक्टम. दोस्तों क्या होता है, ओके, दैट फीकल मैटर जो है, फीकल मैटर इज सॉलिडिफाई, म्हणजे तो थोडा सॉलिड बनतो, सॉलिडिफाय अँड स्टोर्ड टेम्पररली इन द रेक्टम. इट इज स्टोर्ड टेम्पररली इन द रेक्टम. एमसीक्यू इन द रेक्टम. होता क्या है फिर दोस्तों, अ न्यूरल रिफ्लेक्स ओरिजिनेट फ्रॉम द रेक्टम एंड गोज टू द ब्रेन. व्हेन रेक्टम बिकम फुल दोस्तों, देयर इज अ जनरेशन ऑफ प्रेशर. स्ट्रेच रिसेप्टर होते हैं रेक्टम में, तो फीकल मैटर से जब ये फुल होता है तो उसका जो म्यूकोज है वहां पे कुछ रिसेप्टर होते हैं, स्ट्रेच रिसेप्टर. जैसे रेक्टम स्ट्रेच हो रहा है तो देर इज अ जनरेशन ऑफ न्यूरल रिफ्लेक्स एंड दिस न्यूरल रिफ्लेक्स गोज टू द ब्रेन एंड तिकडून पुन्हा एक दुसरे नर्व इम्पल्स येतात अँड दे कॉजेस ओपनिंग ऑफ एनल स्फिंक्टर. मग दॅट इज अ आर्ज और डिझायर ऑफ डिफिकेशन होते. लक्षात ठेवा हे कॉन्सेप्ट आहे. ओके इथं काय होतं लक्षात ठेवा. तो ये जो व्हेन रेक्टम बिकम फुल दोस्तों, इथंच लेतो, व्हेन रेक्टम बिकम फुल विथ फीकल मैटर दोस्तों होता क्या है, व्हेन रेक्टम बिकम फुल विथ फीकल मैटर, इट देयर इज अ जनरेशन ऑफ प्रेशर जनरेट होता है. ओके, सो प्रेशर इज क्रिएटेड इन इट एंड दोस्तों प्रेशर इज क्रिएटेड और डेवलप्ड विदिन रेक्टम. नाउ दैट रेक्टम इनिशिएट न्यूरल रिफ्लेक्स एंड विच कॉजेस दोस्तों अर्ज और डिजायर ऑफ डिफिकेशन. तो ये बहुत ही इंपॉर्टेंट है. रेक्टम इनिशिएट ये क्वेश्चन आएगा, न्यूरल रिफ्लेक्स कहां से इनिशिएट होते हैं. न्यूरल रिफ्लेक्स मीन्स एक मैकेनिज्म है दोस्तों. न्यूरल रिफ्लेक्स मीन्स सेंसेशन जाते हैं ब्रेन की तरफ रेक्टम से कि ज्यादा फीकल मैटर हुआ है, अभी उसको बाहर फेंकना है. सो रेक्टम इनिशिएट न्यूरल रिफ्लेक्स और इसकी वजह से क्या होता है दोस्तों, दैट कॉजेस causing the urge or desire of defecation. याद रखो दोस्तों, causing the urge or desire of defecation. Now ये जो defecation है इसके लिए एक line, ये जो ejection है, it is caused due to mass peristalsis होता असतं. हे अतिशय महत्वाचं आहे. रेक्टम मध्ये मास म्हणजे मोठ्या प्रमाणात पेरिस्टालसिस होतो आणि मग ते होतं. लक्षात ठेवा हे खूप जास्त महत्वाचं आहे. ओके, इट इज कॉज बाय मास पेरिस्टाल्टिक मुवमेंट इन रेक्टम. डिफिकेशन कशामुळे पॉसिबल आहे ती खालची लाईन वर लिहितो. इट इज कॉज्ड बाय दोस्तों मास. हा प्रश्न आहे. मास म्हणजे खूप जास्त प्रमाणात, हा मासचा अर्थ खूप जास्त प्रमाणात. मास पेरिस
mass peristaltic movement in rectum. Movement. Okay, in rectum. In rectum. समझे? ये है defecation. ये दोस्तों defecation. This is I think slide number 7. 7 है का 6 है. Slide number 7. कल तक आता जरा लक्ष्य दे. आता diagrammatically बोलिया. थोड़ा सा लक्ष्य दे. थोड़ा सा. ठीक है. थोड़ा सा लक्ष्य दे. काय सांगतो. हे झालं थेअरी. इज दॅट क्लिअर? इज दॅट क्लिअर? स्क्रीनशॉट बेट आयुष. इज दॅट क्लिअर? ओके. इजेशन व्हॉल्युंटरी है, इनव्हॉल्युंटरी थोड़ी है. ओके. वो हमारे कंट्रोल में है दोस्तों. इजेशन ये हमारे कंट्रोल में है. ओके. और हर कोई इनवॉल्युंटरी प्रोसेस, अगर वो प्रेशर इतना ज्यादा हो गया तो इनवॉल्युंटरी बनती है, पर ये कंट्रोल में है. ओके. इट इज अवर कंट्रोल. क्लियर है प्रत्येक लाइन? परत बघा, असिमिलेशन और रिजेक्शन में क्या फर्क है? असिमिलेशन इज द प्रोसेस ऑफ यूज ऑफ एब्जॉर्ब्ड सब्सटेंसेस बाय टिश्यू फॉर देयर डेली एक्टिविटीज लाइक ग्रोथ, डेवलपमेंट, सेल डिवीजन, सेल डिफरेंशिएशन, एनर्जी प्रोडक्शन. रिजेक्शन है दोस्तों डिफिकेशन. इट इज द प्रोसेस ऑफ रिमूवल ऑफ अनडाइजेस्टेड एंड एब्जॉर्ब्ड सब्सटेंसेस थ्रू द एनल ओपनिंग. इट इज अ वॉलंटरी प्रोसेस है. फीकल मैटर इज सॉलिडिफाइड एंड स्टोर्ड टेम्पररीली इन द रेक्टम. And when rectum become full of fecal matter, it create a pressure. There is a development of pressure. उसकी वजह से वहां से जो receptor होते rectum के वो stimulate होते हैं. They send a signal to brain. और brain से फिर दोस्तों एक urge develop होती है और एक desire develop होती है defecation. और ये जो fecal matter है वो बाहर फेंका जाता है. Okay? No, please pay attention. और ये सब कहां पे हो रहा है दोस्तों? ये सब कहां पे हो रहा है? रेक्टम में. ये सब कहां पे हो रहा है? रेक्टम में. नाउ प्लीज पे अटेंशन. सपोज दोस्तों ये है स्लाइड नंबर अभी 8. मान लो दिस इज एन सीकम ब्लाइंड सैक और फिंगर लाइक प्रोजेक्शन वर्मीफॉर्म अपेंडिस. और दोस्तों ये है कोलोन. कौन सा कोलोन? ascending colon. कौन सा colon रे लेकर आनो? ascending colon. कौन सा colon है? ascending. ये कौन सा colon है? ये है transverse colon. कौन सा colon है? transverse colon. और ये wave like क्या होता है? इन्हें कहा जाता है hostoria. दोस्तों ये है transverse colon. और फिर ये क्या है? ये है दोस्तों descending colon. ये क्या है? descending colon. descending colon है मान लो ये. ये है descending colon. यहाँ पे दोस्तों एक फिर ऐसा colon होता है, उसे कहते हैं सिग्मोइड कोलोन, जो कि यस शेप्ड है. सिग्मोइड कोलोन. और दोस्तों यहाँ पे एक स्ट्रक्चर है, बड़ा निकालता हूं थोड़ा सा. यह है मान लो रेक्टम. यह है मान लो रेक्टम. यह है रेक्टम. और फिर दोस्तों यह है, इतना बड़ा नहीं होता है रेक्टम, मैं दिखा रहा हूं उसे. और दोस्तों मान लो यह है एनस. यह है एनस. यह इतना बड़ा नहीं होता है रेक्टम, मैं दिखा रहा हूं. तो दोस्तों और यह है मान लो क्या है? यह है इलियम. व्हाट इज दिस? यह है इलियम. इलियम. ओके. नाउ दिस इज एन सीकम. यह है दोस्तों दैट इज एसी मींस असेंडिंग कोलोन, टीसी मींस ट्रांसवर्स कोलोन. यह दोस्तों डीसी मींस डिसेंडिंग कोलोन. यह है एससी मींस सिग्मोइड कोलोन. और यह है अपना रेक्टम. नाउ इस रेक्टम में दोस्तों क्या होता है? बहुत सारा वाटर एब्जॉर्ब होता है. वाटर बाहर जा रहा है स्मॉल लार्ज इंटेस्टाइन से. वाटर जब भी बाहर जाता है, बाहर जा रहा है दोस्तों वाटर. वाटर बाहर जा रहा है किससे? स्मॉल इंटेस्टाइन से, सॉरी लार्ज इंटेस्टाइन से. ओके. ये वाटर बाहर जा रहा है. और जब ये वाटर बाहर जाता है दोस्तों तो होता क्या है कि यह धीरे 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 ये जो फिकल मैटर है इट बिकम सॉलिडिफाइड एंड दोस्तों इट इज गैदर्ड इन द रेक्टम. इट इज टेम्पररी स्टोर्ड इन द रेक्टम. ये सपोज फीकल मैटर, इट इज टेम्पररी स्टोर्ड इन रेक्टम. तो अभी तो कोई प्रॉब्लम नहीं है, इतना है तो. पर धीरे धीरे इसकी साइज बढ़ती है, ये ज्यादा ज्यादा एक्युमुलेट होता है और रेक्टम के जो दोस्तों वॉल है उसको स्ट्रेच करने लगता है.
और फिर देर इज अ जनरेशन ऑफ, दोस्तों ये तो है अपना रेक्टम, देर इज, और ये है क्या दोस्तों, फीकल मैटर है, फीकल मैटर। नाउ यहाँ पे फिर दोस्तों एक प्रेशर डेवलप होता है, और जब प्रेशर डेवलप होता है तो यहां से सिग्नल जाता है कहाँ पे, यहां से सिग्नल जाता है दोस्तों सेंट्रल नर्वस सिस्टम, या मान लो ब्रेन को, यहां से सिग्नल जाता है ब्रेन को, और वहां से फिर ओके मान लो ये ऐसा है ब्रेन का स्ट्रक्चर, ओके ये ऐसा सिग्नल जाता है दोस्तों, एंड दिस सिग्नल फ्रॉम रेक्टम गोस टू सीएनएस सेंट्रल नर्वस सिस्टम, ये है ब्रेन और नीचे वाला है स्पाइनल कॉर्ड, और वहां से फिर दोस्तों एक सिग्नल आता है, और वो सिग्नल ओके कॉजेस कॉजेस कॉन्ट्रेक्शन ऑफ रेक्टम एंड ओपनिंग ऑफ दिस एनल कैनाल, और ये एनल कैनाल की जो ओपनिंग है वो होने के बाद दोस्तों दैट फीकल मैटर इज सेंट टू आउटसाइड, इसे कहते हैं डिफिकेशन। हम बात करें प्रोसेस ऑफ डिफिकेशन के बारे में, किसके बारे में बात करें, प्रोसेस ऑफ दोस्तों डिफिकेशन, ओके डी मीन्स रिमूवल ऑफ फीकल मैटर, फिकेशन मीन्स फीकल मैटर से रिलेटेड है डिफिकेशन, ओके ये क्लियर है अभी, इज दैट क्लियर हो दोस्तों, अब क्लियर है, अब क्लियर है या नहीं, ओके डिफिकेशन समझे, डिफिकेशन। स्पेलिंग वेगवेगळी असू शकते, काय फरक पडत नाही, इट डजंट मॅटर मोर, ओके चालतंय का, समजतंय आयुष बेटा, स्क्रीनशॉट आयुष बेटा, स्क्रीनशॉट ठीक आहे, पुढे जाऊया चलो। आणि हा ब्रॅकेट एमसीक्यू असू शकतो। मग आता कंप्लीट झालंय न्यूट्रिशन प्रोसेस, पूरी कंप्लीट हो गई है, प्रोसेस ऑफ न्यूट्रिशन इज कंप्लीटेड हियर। अभी मैंने पहले ही लेक्चर में बोला था कि व्हाट इज मीन बाय न्यूट्रिशन, आपको अगर याद है तो दोस्तों मैंने पहले ही लेक्चर में बोला था कि व्हाट इज मीन बाय न्यूट्रिशन, एक्चुअली ये जो टॉपिक है पहले न्यूट्रिशन नाम से ही आता था, पर अभी उन्होंने फोकस किया है, इसका नाम चेंज किया है, दैट इज डाइजेशन एंड एब्जॉर्प्शन। सो दोस्तों न्यूट्रिशन क्या प्रोसेस होती है, व्हाट इज न्यूट्रिशन, इट इज द प्रोसेस ऑफ यूज ऑफ केमिकल फॉर द डेवलपमेंट ग्रोथ डेवलपमेंट एंड एनर्जी प्रोडक्शन इन बॉडी। तो दोस्तों इस न्यूट्रिशन के पांच प्रोसेस होते हैं, एक है दैट इज इंजेशन, इंजेशन दूसरा है दोस्तों दैट इज डाइजेशन, तीन तो जशन है, इंजेशन डाइजेशन, तीसरा दोस्तों दैट इज एब्जॉर्प्शन, एब्जॉर्प्शन चार नंबर पे है दैट इज एसिमिलेशन, एसिमिलेशन और पांच नंबर पे दोस्तों दैट इज इजेशन, पांच नंबर पे क्या है ई मींस रिमूवल इजेशन। तो सब हमने देख लिया है, नाउ व्हाट इज मीन बाय इंजेशन, इंजेशन मींस दोस्तों इनटेक ऑफ फूड, जेवन करने, इनटेक ऑफ फूड, ओके इनटेक ऑफ फूड इन माउथ और इन ओरल कैविटी, और ये माउथ बोल दो, इनटेक ऑफ फूड इन माउथ दोस्तों इट इज होता है इंजेशन। डाइजेशन मीन्स दोस्तों इट इज अ ब्रेकडाउन ऑफ कॉम्प्लेक्स सब्सटेंसेस इनटू सिंपल सब्सटेंसेस, ये हो गया दोस्तों डाइजेशन। ये मैंने पहले भी लिख के दिया था, एब्जॉर्प्शन मतलब क्या है, इट इज द एब्जॉर्प्शन ऑफ यंड प्रोडक्ट ऑफ डाइजेशन, ओके डाइजेशन इनटू द दोस्तों इनटू द ब्लड और लिम्फ, इनटू द कहां पे, इनटू द ब्लड और लिम्फ। नाउ व्हाट इज मीन बाय एसिमिलेशन दोस्तों, इट इज अ यूज ऑफ एब्जॉर्ब्ड सब्सटेंसेस ओके बाय टिश्यू फॉर डेली एक्टिविटीज, ये हो गया दोस्तों एसिमिलेशन। और दोस्तों इजेशन मींस दैट इज अ रिमूवल ऑफ अनडाइजेस्टेड एंड अनअब्सॉर्ब्ड फूड पार्टिकल, रिमूवल ऑफ अनडाइजेस्टेड एंड अनअब्सॉर्ब्ड फूड
food particle. Removal of undigested and unabsorbed food particles. ये होगा दोस्तों इजेशन. अभी क्लियर है या नहीं? अब मजा आ रहा है. न्यूट्रिशन क्या? इट इज अ प्रोसेस ऑफ यूज ऑफ न्यूट्रिएंट्स फॉर द ग्रोथ एंड डेवलपमेंट एंड एनर्जी प्रोडक्शन. फॉर द ग्रोथ एंड डेवलपमेंट ऑफ बॉडी और फॉर एनर्जी प्रोडक्शन एंड ग्रोथ एंड डेवलपमेंट ऑफ बॉडी. ये है दोस्तों न्यूट्रिशन. ये मैंने पहले ही लेक्चर में लिख के दिया था. इसके 5 कंपोनेंट है और हमने सभी देखे हैं. अभी पिक्चर क्लियर है डाइजेशन का? ओके लिया ना तो भी लिया वॉट लेस्टर. अब पिक्चर क्लियर है क्या? दिस इज एन स्लाइड नंबर 9. दिस इज एन स्लाइड नंबर 9. क्लियर है ये पिक्चर? ये क्वेश्चन आएगा दोस्तों. क्वेश्चन आ सकता है मैच द कॉलम 1 विथ कॉलम 2, कॉलम 1 विथ कॉलम 2, या फिर कोई भी एक डेफिनेशन और ऑप्शन में ये सब आ सकता है. ओके ये क्लियर है पिक्चर? अभी मैंने बात की थी कि सेलुलोज और इनुलिन के बारे में कुछ बातें करूंगा. जस्ट वेट झाला है वेळ. किती लवकर लेक्चर संपतं रे? हा सो फिनिश खतम झाले. दोन गोष्टी बोलतो सेलुलोज आणि इनुलिन बद्दल. दोनच लाईनी लिहितो म्हणजे आजचं सार्थकी लागेल. मग ऍब्झॉर्प्शन कम्प्लीटच होईल. सेलुलोज आणि इनुलिन दीज आर द पॉलीसेक्राइड. लक्षात ठेवा दोन गोष्टी होतात सेलुलोज अँड इनुलिन. हे तुम्हाला माहित पाहिजे. सेलुलोज इज द पॉलीसेक्राइड ऑफ ग्लुकोज अँड इनुलिन इज दोस्तो पॉलीसेक्राइड ऑफ फ्रुक्टोज आहे. सेलुलोज काय? सेलुलोज इज पॉलीसेक्राइड. एक पॉलीसेक्राइड आहे, कार्बोहायड्रेट है. पॉलीसेक्राइड मेडअप ऑफ दोस्तो बीटा ग्लुकोज. टू बी स्पेसिफिक बीटा ग्लुकोज. सेलुलोज इज अ पॉलीसेक्राइड मेडअप ऑफ बीटा ग्लुकोज. दूसरा दोस्तों दैट इज इनुलिन. इनुलिन कंफ्यूजर है इंसुलिन का. इज ऑल्सो पॉलीसेक्राइड. किसका पॉलीसेक्राइड है कोई मुझे बता सकता है? इनुलिन इज अ पॉलीसेक्राइड मेडअप ऑफ. कोई मुझे बता सकता है किसका पॉलीसेक्राइड है इनुलिन? एनी वन? कौन ही सांगता का? कौन सांगता? क्या बात है यार सनवी, फ्रुक्टोज का पॉलीसेक्राइड है. फ्रुक्टोज फ्रुक्टोज. दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या ह्या दोन लोका बघते. सेलुलोज और इनुलिन बघते. दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या. हा जो सेलुलोज आहे ना, हा जो सेलुलोज आहे लक्षात ठेवा, ह्याच्या बाबतीत एक लाईन आहे. दॅट इज इट इज नायदर डायजेस्टेड और नॉर ऍब्सॉर्ब्ड. इट इज सेलुलोज. इट इज पण नको. सेलुलोज इज नायदर डायजेस्टेड. नाइस का डायजेशन होगा. नायदर डायजेस्टेड नॉर ऍब्सॉर्ब्ड. नाइस का ऍब्सॉर्प्शन होगा. जैसे खाओगे वैसे के वैसे बाहर जाएगा. इसलिए जो फाइबर बोलते हैं ना, बनाना खाओ या फिर फ्रूट खाओ, फ्रूट में सेलुलोज होता है. ओके फ्रूट में जो भी प्लांट प्रोडक्ट में सेलुलोज होता है तो फाइबरस सब्सटेंसेस बाहर जाते हैं तो इजी होता है डिफिकेशन के लिए, कॉन्स्टिपेशन होता नहीं. सो इट इज नाइदर डाइजेस्टेड नॉर एब्सॉर्ब्ड इन बॉडी. एमसीक्यू. इट इज नाइदर डाइजेस्टेड और नॉर एब्सॉर्ब्ड इन बॉडी. सेलुलोज एमसीक्यू. और दोस्तों ये जो इनुलिन है ये पूरे भविष्यात कामाला येणार आहे. दुसऱ्या टॉपिक मध्ये इनुलिन दोस्तों. इनुलिन जो होता है इट इज नॉट डाइजेस्टेड. इट इज नॉट डाइजेस्टेड. इट इज नॉट डाइजेस्टेड बट एब्सॉर्ब्ड इन बॉडी. इट इज नॉट डाइजेस्टेड एंड एब्सॉर्ब्ड इन बॉडी. डाइजेस्ट होत नाही पण एब्सॉर्प्शन होतं. एंड दैट इनुलिन दोस्तों इट इज यूज्ड इन रिनल फंक्शन टेस्ट किंवा किडनी फंक्शन टेस्ट. किडनी काम करायली का नाही? रिनल फंक्शन टेस्ट मध्ये टू मेजर ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट. ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट हे पुढे कामाला सांगतो तुम्हाला. ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट म्हणजे काय? ओके त्याला म्हणतात GFR. एकच लाईन सांगतो आणि जसं तसं पुढे जातो. इनुलिन डायजेस्ट होत नाही बिलकुल पण ऍब्सॉर्ब होतं. आणि तशाला तसंच समजा 10 ग्राम इनुलिन घेतलंय
तर 10 ला 10 ग्राम इन्सुलिन युरिन मधनं बाहेर पडत. हमने अगर 10 ग्राम इन्सुलिन लिया है तो विदिन 24 आवर या विदिन 20 आवर 30 आवर त्याचा एक टाइम आहे स्पेसिफिक, तेवढ्या ह्याच्यात 10 ला 10 ग्राम इन्सुलिन युरिन मधनं बाहेर पडतं. आले छान. मग एक टेस्ट आहे, समजा नॉर्मल माणसांमध्ये पण ज्यांची किडनी काम करणार झाली त्यांच्यामध्ये मग किडनी हे इन्सुलिन बाहेर फेकू शकत नाही. मग जेवढं इन्सुलिन कमी तेवढी जास्त सिव्हिरिटी असते. समजा 10 ग्राम घेतले, 5 ग्राम इन्सुलिन बाहेर आलं म्हणजे 50% किडनीनं काम करणं सोडून दिलंय, 50% फंक्शन लॉस झाले किडनीचं, असं त्याचा अर्थ असतं. ग्लोमेरुलर फिल्ट्रेशन रेट हे काय असतं मी पुढे सांगेल भविष्यात, पण इन्सुलिन इज यूज इन रिनल फंक्शन टेस्ट टू मेजर GFR. का तर ते डायजेस्ट होत नाहीये पण ऍब्झॉर्ब होतं बॉडीमध्ये, आणि ऍब्झॉर्ब झाल्याच्यानंतर त्याला बाहेर फेकायचं आहे बॉडीमधनं. त्याचा यूज काय नाही बॉडीमध्ये, त्याचा यूज काय नाही, त्याला ते बाहेर फेकले जातं थ्रू युरिन. एक्सक्रिएशन होत आहे उसका. और ये जो सेलुलोज है इसका ना डाइजेशन होता है ना एब्जॉर्प्शन होता है. क्यों क्यों? क्योंकि हमारे बॉडी के अंदर जो सेलुलेज नाम का एंजाइम है, सेलुलेज, वी डू नॉट हैव एंजाइम सेलुलेज, सेलुलेज नावाचं एंजाइम इज अब्सेंट. एंजाइम व्हाई इट इज नॉट डायजेस्टेड, एंजाइम सेलुलेज त्याचं दुसरं नाव आहे बीटा. ओके, बीटा ग्लुकोजला ब्रेकडाऊन करणार आहे. सेलुलोज और बीटा अमायलेज म्हणतात त्याला, सेलुलोज और बीटा अमायलेज इज अब्सेंट, अब्सेंट इन ह्युमन. बीटा अमायलेज म्हणजे बीटा ग्लुकोजनं बनलेलं नाही. तसं आपल्याकडे जे अमायलेज आहे जे स्टार्चला डायजेस्ट करतं ते अल्फा अमायलेज आहे. आणि स्टार्च मध्ये कुठला ग्लुकोज असेल, कॅन यू टेल मी व्हिच टाइप ऑफ ग्लुकोज इज प्रेझेंट इन स्टार्च, बीटा और अल्फा? अल्फा ग्लूकोज, इसीलिए तो स्टार्च का डाइजेशन होता है. कैसे कॉन्सेप्ट खुल रहा है? और सेलुलोज में होता है बीटा ग्लूकोज, इसलिए उसका डाइजेशन नहीं होता है, बिकॉज वी लैक द एंजाइम सेलुलेज, वी लैक द एंजाइम सेलुलेज. ओ आणि ए मध्ये एवढा फरक आहे. और बीटा अमायलेज, बेसिक कॉन्सेप्ट. आई थिंक दिस इज स्लाइड नंबर 10. और आज हो गया हमारा एब्जॉर्प्शन. कल बात करेंगे, कल ये टॉपिक फिनिश हो जाएगा. और परसों से दोस्तों 7 तारीख के पसना, अरे यार उद्या तर संडे, ठीक आहे ना, डिसीज बघूया. 7 तारखेपासून आपल्याला ब्रिदिंग अँड एक्सचेंज ऑफ गॅसेस सुरू करायचा होता, 8 ला सुरू करूया. ठीक आहे, डन, थँक्यू सो मच. ओके, अगर आपके कुछ भी डाऊट है तो बोल दो. मैं MCQ ऑफ द डे लिहू, MCQ ऑफ द डे घेऊया का? हा चला, डन, क्लिअर हो गए आप सब? अब सब क्लिअर है. ये सेलुलोज और इन्सुलिन के बारे में, सेलुलोज आणि इन्सुलिन कुठेतरी लिहायचं, मम्मीला सांगायचं, पप्पाला सांगायचं, आपल्या छोट्या भावाला सांगायचं, आपल्या मित्रांना सांगायचं, तुला माहित आहे का? मग लोक काय म्हणतात, फायबरच पाहिजे, ओट खातात बघा नाश्त्यामध्ये, ओट, कारण त्यामध्ये सेलुलोज जास्त आहे. आणि मग जे आई बाबा आहेत, आई बाबा म्हणजे आपले जे आजी आजोबा आहेत, त्यांच्या फूडमध्ये ना सेलुलोजचं प्रमाण जास्त असायला हवं, कारण की नॅचरलीच कॉन्स्टिपेशन होऊ शकतं त्यांना, कारण की जे रिफ्लेक्सेस आहेत ते तेवढे स्ट्रॉंग राहत नाहीत ओल्ड एजमध्ये. तर सेलुलोज म्हणजे बनाना वगैरे फ्रुट्स जर त्यांच्या जेवणामध्ये असतील तर त्यांना डिफिकेशनचा किंवा कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम नाही. ज्यांना कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम आहे, कॉन्स्टिपेशन म्हणजे डिफिकल्टी इन डिफिकेशन, ठीक आहे, रिटेन्शन ऑफ द फिकल मॅटर इन कोलॉन, तिथं जर राहणं त्याला म्हणायचं कॉन्स्टिपेशन. जर का मग हे फायबर असतील तर फायबर हे इझिली बाहेर निघून जातात, त्यामुळे प्रॉपरली डिफिकेशन होतं. MCQ ऑफ द डे घेऊया. MCQ ऑफ द डे आता पूर्ण टॉपिक वर घेतो. MCQ ऑफ द डे बघा, चला MCQ ऑफ द डे. बघा कळते का? तर ऑल मॅक्रो मॉलिक्युल्स आर पॉलिमर, दे आर पॉलिमर इन नेचर. ऑल मॅक्रोमॉलिक्युल्स आर पॉलिमर इन नेचर. ओके, नंबर 1. नंबर 2 दोस्तो, नंबर 2 दॅट इज ऑल टीथ दोस्तो एक्सेप्ट, ऑल टीथ एक्सेप्ट प्रीमोलर, एक्सेप्ट प्रीमोलर्स अँड थर्ड मोलर्स आर डायफायोडेंट.
number 3, that is ampulla of water, ampulla of water and sphincter of Boyden. Ampulla of water and sphincter of Boyden are present at opening of hepatopancreatic duct calorific value of food is always less than the physiological value. Number pass, dosto, that is amylopsin help in digestion of starch. Select the correct statement. चलो संग कौस्तु बढ़िया बढ़िया कोना कोण साइड वाह वाह नाव दिसनात पण सगळे बढिया बोलायला लागला अलक्षात ओके सानिका बढिया बेटा आयुष मुळे बढिया ओके शंभो खतरनाक छान सृष्टी बढिया पुन्हा कोण आणखीन हा हा कुठे गेला वर वर चालला कुठे गेलं ते गेलं ते दुसरं कोणी ते बोललं ते परत 2 आणि 5 थांबू शकत नाही रे ते वर जात श्रेया आय थिंक श्रेया बढिया येथे वर्ण आत बरोबर आहे प्रत्येक वा खतरनाक ओके वेदांश मला वाटतं तो काय तुमचे नाव मला ओळखू येणार झाले ते आयुष दुर्बुडे बढिया परत पुन्हा आणखी नंदिनी मस्के बढिया छान खूपच बढिया वा जरा नीट लक्ष द्या लेकरांनो लक्ष द्या कोण आहे परत हे आणखी सन्वी पवार हा तुला सांगितलं शायश कुंभकार खतरनाक बादल बढिया अथर्व बढिया ठीक आहे आता नीट लक्ष द्या रे आता नीट लक्ष द्या नीट लक्ष द्या आता काय विचारलं करेक्ट स्टेटमेंट विचारले करेक्ट स्टेटमेंट करेक्ट स्टेटमेंट विचारले स्वराज रॉंग आहे बेटा ते तुझे बोलत असते सिलेक्ट द करेक्ट स्टेटमेंट पहिली स्टेटमेंट सांगा ऑल मॅक्रोमॉलिक्युलर पॉलिमर इन नेचर ट्रू ऑर फॉल्स बहुत बढिया आमेश ट्रू ऑर फॉल्स पहिली स्टेटमेंट सांगा पहिली स्टेटमेंट काहीतरी कोणतरी आन्सर पण सांगितलंय ऑल मॅक्रोमॉलिक्युल्स आर पॉलिमर इन नेचर ट्रू ऑर फॉल्स बऱ्याच लोकांना वाटेल ट्रू आहे गलत
ओके ऑल मैक्रोमोलिक्यूल्स आर नॉट पॉलीमर इन नेचर त्याला एक्सेप्शन है लिपिड लिपिड आर नॉट पॉलिमर मला तनया गट्टाने नावाच्या विद्यार्थ्याने विचारलं होतं की सर वाय लिपिड आर नॉट पॉलिमर तो मी वेगळा कॉन्सेप्ट बायोमॉलिक्युल मध्ये सांगू आंसर इज ऑल मॅक्रोमॉलिक्युल्स आर पॉलिमर नेचर गलत है लिपिड त्याला एक्सेप्शन है एक्सेप्ट लिपिड ऑल टीथ एक्सेप्ट प्रीमोलार एंड थर्ड मोलार पाहिजे होते इथं सॉरी प्रीमोलार एंड थर्ड मोलार आर डायफ्रोडंट ट्रू और फॉल्स बोला ऑल टीथ एक्सेप्ट प्रीमोलर एंड थर्ड मोलार ट्रू और फॉल्स ये ट्रू है क्योंकि बाकी के सब दांत दो बार आते हैं ये दोनों जो है प्रीमोलर थर्ड मोलर एक ही बार आते तो वो मोनोफायडेंट है एम्पल ऑफ वेडर एंड स्विंचर ऑफ वेडर आर प्रेजेंट एट ओपनिंग ऑफ हेपेटोपैनक्रियाटिक डक्ट नहीं ये तो ठीक है एम्पल ऑफ वेडर स्विंचर भी होता है पर वो वेडर है क्या नहीं ऑडी का स्विंचर है क्या है ऑडी सो ये रॉन्ग स्टेटमेंट है रॉन्ग चार कैलोरीफिक वैल्यू ऑफ फूड इज ऑलवेज लेस देन द फिजियोलॉजिकल वैल्यू ट्रू और फॉल्स काही लोकांना हे करेक्ट वाटलं स्टेटमेंट मला नवल वाटते तुम्ही वाचताय का नाही अरे फॉल्स स्टेटमेंट आहे कॅलरीफिक व्हॅल्यू जास्त आहे दॅन द फिजिओलॉजिकल व्हॅल्यू व्हॉट इज द कॅलरीफिक व्हॅल्यू ऑफ कार्बोहायड्रेट 4.1 फिजिओलॉजिकल व्हॅल्यू 4 व्हॉट इज द कॅलरीफिक व्हॅल्यू ऑफ प्रोटीन 5.65 किलोग्राम किलो कॅलरी पर ग्राम व्हॉट इज द कॅलरीफिक व्हॅल्यू ऑफ प्रोटीन 5.65 अँड फिजिओलॉजिकल व्हॅल्यू ओनली 4 What is calorific value of lipid? 9.45 and physiological value 9. So calorific value is always less than the physiological value. Galat. They are more than the physiological value. Amylopsin help in digestion of starch. Konala patlas nahi. Pan kaditari mi bolat astu laksha thava. Ek shabd lihun dilela hai. Lihun dena ani tela vyavasthit vachna ani tyachyavar future madhe MCQ yeu shakto asa vichar karna mag hi correct hota. Amylopsin. कशाचं नाव आहे दुसरं कोणीतरी सांगितलं बघा या बाद सृष्टी नंदिनी ज्यांनी ज्यांनी करेक्ट आन्सर केलं त्यांना सगळ्यांना माहिती आहे दॅट इज पुष्कर ओके बहुत बढिया वैभवी पॅनक्रियाटिक अमायलेजचं दुसरं नाव आहे पॅनक्रियाटिक अमायलेज अमायल ऑप्शन म्हणजे काय पॅनक्रियाटिक अमायलेज कुठतर लिहा अमायल ऑप्शन म्हणजे पॅनक्रियाटिक अमायलेजचं दुसरं नाव आहे आणि पॅनक्रियाटिक अमायलेज सांगायची गरज नाही विच हेल्प इन दोस्तो डायजेशन ऑफ स्टार्च पॅनक्रियाटिक अमायलेज ओके सो ये करेक्ट स्टेटमेंट है सो आंसर इज 2 and 5 स्क्रीनशॉट आयुष मुळे घ्या बेटा माइन इज करेक्ट अजय करेक्ट आलं बढिया आयुष मुळे च करेक्ट आलं ठीक है करेक्ट है करेक्ट है का हाँ बढ़िया विवेक ओके समृद्धि ओके आयुष दुर्बुडे सृष्टि माहित आहे तुझं करेक्ट आहे बेटा मला अथर्व शिंदे ओके वेदिका काय प्रॉब्लेम आहे येऊन जाईल ते पण बाकीचं पण जमायला लागेल सो डोंट वरी ठीक आहे अरे बाकीचे सगळे जे मॅक्रोमॉलिक्युल आहेत कोणते चारच मॅक्रोमॉलिक्युल आहेत पॉलीसेक्राइड प्रोटीन न्यूक्लिक ऍसिड अँड लिपिड चार ही मैक्रोमोलिक्यूल है दुनिया में पॉलीसेक्राइड प्रोटीन न्यूक्लिक एसिड एंड लिपिड तो पॉलीसेक्राइड आर पॉलीमर ऑफ मोनोसेक्राइड प्रोटीन आर पॉलीमर ऑफ अमीनो एसिड न्यूक्लिक एसिड आर पॉलीमर ऑफ न्यूक्लियोटाइड पर लिपिड इज नॉट पॉलीमर दे आर नॉट पॉलीमर ओके फक्त फैटी एसिड एंड ग्लिसरॉल एकत्र येतात पण असे काय हजारो फैटी एसिड नसतात त्याच्यामध्ये ठीक है 3 फैटी एसिड एंड 1 ग्लिसरॉल म्हणून त्याला पॉलीमर म्हणायचं नाही पॉलीमर म्हणजे खूप जास्त 100 पेक्षा 200 पेक्षा जास्त मॉलिक्यूल पाहिजेत तर लिपिड आर नॉट पॉलिमर लिपिड पॉलिमर नाही हा प्रश्न विचारलेला आहे 2019 नीट मध्ये ही स्टेटमेंट मी विचारलेला आहे हा असा डायरेक्ट प्रश्न होता ओके ऑल व्हिच अमंग द फॉलोइंग मॅक्रोमॉलिक्युल इज नॉट पॉलिमर आणि लिपिड आहे तुम्हाला कुठून प्रश्न आहे सांगू काय तुम्ही जरा बायोमॉलिक्युल टॉपिक काढा पेज नंबर बघा कुठून प्रश्न काढला मी हा पेज नंबर 100 हे काढा पेज नंबर 146 पेज नंबर 146 काढलाय फर्स्ट लाइनर एमसीक्यू दाखवतो काढलं सगळ्यांनी पेज नंबर 146 146 काढलं का लास्ट पॅरेग्राफ बघा ते बायो मॅक्रोमॉलिक्युलच्या खालचा काढलं का 146 लास्ट पॅरेग्राफ बायो मॅक्रोमॉलिक्युलच्या खालचा अँड सी द लाईन सी दिस फर्स्ट लाईन पहिली लाईन बघा ती
पहली लाइन बघा, वरी टाइटल काय 9.3 बायो मॅक्रो मॉलिक्युल्स, काय टाइटल बायो मॅक्रो मॉलिक्युल्स, आणि ही लाईन वाचा, ही लाईन वाचा, ओके, द मॉलिक्युल इन द इनसॉल्युबल फ्रॅक्शन विथ द एक्सेप्शन ऑफ लिपिड्स आर पॉलिमेरिक सबस्टन्सेस. म्हणजे इनसॉल्युबल फ्रॅक्शन मध्ये ते बायो मॅक्रो मॉलिक्युल असतात, विथ एक्सेप्शन ऑफ काय, विथ एक्सेप्शन ऑफ लिपिड आर पॉलिमेरिक सबस्टन्सेस. देन व्हाय डू लिपिड हुज मॉलिक्युलर वेट डू नॉट एक्सीड कम अंडर, ते पुढं पुढचा प्रश्न आहे, कळतंय का? अरे लिपिड पॉलिमर नाहीत, कारण की पॉलिमर बनण्यासाठी खूप सारे मोनोमर असायला लागतात, पॉलिमर बनण्यासाठी खूप सारे मोनोमर असायला लागतात. हे झालं का? हे जर झालं असेल तर पुढे जाऊ, तुमचं लेक्चर असतं रे दुसरं, म्हणून मी थोडस वेळ जास्त एक्सटेंड करत नाही, थोडस तुम्हाला एक 10 मिनिटं ब्रेक मिळावा आणि मग तुम्ही फ्रेश व्हावं, म्हणजे ते नवीन लेक्चरला जरा बरं वाटतं, म्हणून ते 10 वाजेपर्यंत ठीक आहे. कधी लेक्चर तुमचं 10:30 का? किती वाजता लेक्चर आहे? 10:30 बघ, पॉलिमर म्हणजे काय ते अगोदर समजून सांगतो. पॉलिमर म्हणजे काय? ज्याच्यामध्ये खूप सारे मोनोमर आहेत, ठीक आहे. पॉलिमर समजा हे बघा, हा पॉलिमर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 55, 56, 57, 58,
ह्याला म्हणायचं पॉलिमर. लक्षात ठेवा, सेल्युलोज मध्ये हजारो ग्लुकोज मॉलिक्युल आहेत, प्रोटीन मध्ये हजारो अमायनो ऍसिड असू शकतात एका प्रोटीन मध्ये, ठीक आहे, असू शकतात. एका डीएनए मध्ये हजारो न्यूक्लियोटाइड असू शकतात, 1000 2000 5000. लिपिड काय? लिपिड सिंपलचा फॉर्म्युला सांगतो, लिपिडचा काय, एक ग्लिसरॉल आहे, सी एच टू ओ एच, सी एच ओ एच आणि सी एस टू एच, हे झालं एक ग्लिसरॉल, एकच मॉलिक्युल आहे ग्लिसरॉलचा. ग्लिसरॉल याच्यासोबत कोण कंबाईन झालं? तीन फॅटी ऍसिड, हो फक्त तीन, ते पण कसे लक्षात घ्या. दॅट इज फॅटी ऍसिड काय असतं, फॅटी ऍसिडचा काय फॉर्म्युला आहे, फॅटी ऍसिड म्हणजे आर सी ओ एच, हे झालं फॅटी ऍसिड, हे झालं फॅटी ऍसिड. कुठलाही ऑर्गॅनिक ऍसिड, फॅटी ऍसिड म्हणण्यापेक्षा ऑर्गॅनिक ऍसिड, इथं फॅटी ऍसिड घेऊ, हे जोडा इथं, दॅट इज एच ओ ओ सी आर वन, एच ओ ओ सी आर टू, एच ओ ओ सी आर थ्री, हे तीन फॅटी ऍसिड आणि एक ग्लिसरॉल, द्या ह्यांना जोडू, तीन फॅटी ऍसिड आणि ग्लिसरॉल, काय होईल, काय होईल, यांच्यामधनं एक वॉटर मॉलिक्युल गायब होतो, यांच्यामधनं काय होतं, एक वॉटर मॉलिक्युल गायब होतो मुलांना, इथून एक वॉटर मॉलिक्युल गायब होतो आणि तयार काय होतो, तयार होतो, लक्षात ठेव, इथून एक वॉटर मॉलिक्युल गेलं समजा, आता थोडस बघायला पाहिजे एच कुठून जातो, हा थोडासा केमिस्ट्रीचा पार्ट आहे, पण असं गेला, इथून एक प्रत्येक ठिकाणी वॉटर मॉलिक्युल गेलं आणि तयार काय झाला, लिपिड, ट्रायग्लिसरॉल म्हणजे लिपिड, सी एच टू सी ओ, लक्षात ठेवा, सी ओ ओ सी आर वन असं आहे ते, आलं लक्षात, हे असं असतं ऍक्च्युली, ठीक आहे. पुन्हा सी एच ओ सी आर टू, आय थिंक हे असं आहे, सी एच टू ओ सी आर टू, हे असं आहे. हे काय झालं, हे आहे लिपिड म्हणजेच ट्रायग्लिसराइड, आहेत का हो सांगा बरं, ट्रायग्लिसराइड, याच्यामध्ये हजार मॉलिक्युल आहेत का, आहेत का 1500 मॉलिक्युल, म्हणू शकू का आपण ह्याला पॉलिमर, पॉलिमर म्हणजे हजारो पेक्षा पुढे मॉलिक्युल पाहिजे, आहेत का ह्याच्यात, आहेत का बेटांनो, म्हणून हे लिपिड पॉलिमर नाही, पण मॅक्रो मॉलिक्युल आहे. मग मॅक्रो मॉलिक्युल कस काय, कारण की हे जे काही फीचर्स आहेत ते मॅक्रो मॉलिक्युलचे फीचर्स हा सॅटिस्फाय करतो, जसं की याच हा एक टेस्ट असतं, लक्षात ठेवा, एक टेस्ट आहे, त्याच्यामध्ये तो मॅक्रो मॉलिक्युलच्या कॅटेगरीमध्ये येतो, लार्जर मॉलिक्युलच्या कॅटेगरीमध्ये येतो, म्हणून त्याचं नाव आहे मॅक्रो मॉलिक्युल.
पर अट अल्सो लिपिड इज नॉट ट्रू मैक्रोमॉलिक्यूल, म्हणून तो ट्रू मॅक्रोमॉलिक्यूल पण नाही आहे. हे बायोमॉलिक्यूलचा कॉन्सेप्ट आहे. आलं शब्द पॉलिमर म्हणजे ते वरचा कॉन्सेप्ट, आणि हे आहे लिपिड. ट्रायग्लिसरॉल म्हणजे काय? लिपिड. सो लिपिड आर नॉट पॉलिमर. कसा होता गुगली? कसा वाटला गुगली? आणि लक्षात ठेवा, कधी कधी काय होतं, एखादा इथं फॉस्फेट ग्रुप येऊन जातो, मग ते तयार होतात फॉस्फो लिपिड. हे इथलं एखादा फॅटी ऍसिड गायब होतो आणि तिथं फॉस्फेट ग्रुप येतो, दुसरे तयार ते होतात फॉस्फोलिपिड. एखादं स्पिंगो ग्रुप येतो, ते होतात स्पिंगोलिपिड्स. एखाद्या वेळेस या लिपिडला कार्बोहायड्रेट येऊन अटॅच होतो, ते होतात ग्लायकोलिपिड्स. हे असला कॉन्सेप्ट आहे. म्हणून लिपिड आर नॉट पॉलिमर. ठीक आहे. आय वॉज अबाउट यस्टरडे पीकेज लेक्चर ड्यू टू इलेक्ट्रिसिटी इश्यू, कॅन यू गिव मी यस्टरडेज रेकॉर्डेड लेक्चर? हो, केलं आहे अपलोड, बघा जाऊन. ठीक आहे सर. टुमारो टेस्ट ओनली ऑन डायजेशन अँड ऍब्झॉर्प्शन ओनली. हो, सगळे डायजेशन ऍब्झॉर्प्शन. थँक्यू आयुष बेटा, थँक्यू. टेस्ट अँड डिस्कशन घ्या ना. टेस्ट अँड डिस्कशन माझा, टेस्ट अँड डिस्कशन का? वॉट इज इनवर टेस्ट? उद्याच्याला घेऊया, संडेला टेस्ट अँड डिस्कशन. उद्याच्याला घेऊया, तिथले तिथं लगेचच लगेच घेऊया संडेचं. पेपर झाला कीच. आ लक्षात, पेपर झाला घेऊ. किती वेळ आहे पेपर? कितीला आहे? 1:15 ते 1. 45 मिनिट. 1:15 ते 2 आहे ना, तर लगेच आपण 2:30 घेऊया. 2:30, 2:30. हा सगळेच ड्रग, हा सगळेच ड्रग. आता बघा, डीपीपीचं टीएनडी फटाफट फटाफट आन्सर बोलून टाकतो. डीपीपीचं टीएनडी घेतो, लक्षात ठेवा. डीपीपी ईगल बॅच. ओके, काढा. पेपर देत चला सगळे. ओके, अगोदर बघा, मग पुन्हा सगळ्यांचे कोणाला किती पडले सांगतो. हे प्रश्न तेच येत असतात, लक्षात ठेवा. मी पहिल्यापासून सांगतोय. लक्षात, रॉजर फेडरर, राफेल नदाल, सेरेना विलियम्स किंवा त्या विलियम्स सिस्टर, एम एस धोनी, सचिन तेंडुलकर, लिओनेल मेस्सी, क्रिस्टियानो रोनाल्डो, मायकल फिलिप्स, हे प्रत्येक हे जे स्पोर्ट पर्सन आहेत आणि ते एका एका गेम मध्येच परफेक्ट आहेत. एकाच गेम मध्ये परफेक्ट आहे ते, कारण ते एकाच गोष्टीची प्रॅक्टिस करतात, म्हणून ते त्या लेवलला गेले, जागतिक लेवलला. ओके, पेले घ्या. ओके, आता जे एक्सपायर झाले ते काय नाव आहे, पेले, आणि नंतर काय आणखी एक प्लेअर आहे बघा अर्जेंटिनाचा, आता एक्सपायर झाले त्याचा, यम वर्ण आहे. मॅराडोना, मॅराडोना, हे लोक एकच गेमची प्रॅक्टिस, त्याच शॉटची प्रॅक्टिस परत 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 करून ते त्या लेवलला गेलेले. म्हणून एमसीक्यू डबल आला म्हणून नाराज नाही व्हायचं, तोच एमसीक्यू परीक्षेत येऊ शकतो, त्याचीच प्रॅक्टिस करायची. अरे प्रत्येक टॉपिकवर 300 MCQ प्रॅक्टिस करायची, तुम्हाला 360 पैकी 360 मार्क मिळतील. गॉबलेट सेल इन इंटेस्टाइनल म्युकोसल एपिथेलियम सिक्रेट, आन्सर इज म्युकस. नंबर 2, प्रिन्सिपल ऑर्गन फॉर ऍब्झॉर्प्शन ऑफ न्यूट्रिएंट्स इज स्मॉल इंटेस्टाइन, बी इज द आन्सर. मेजर रिक्वायरमेंट ऑफ प्रोटीन इन बॉडी, एनर्जी ग्रोथ रिपेयर अँड प्रॉपर नरिशमेंट. सो दोस्तों, एनर्जी के लिए हम यूज करते हैं, दैट इज एनर्जी के लिए हम यूज करते हैं कार्बोहाइड्रेट, और ग्रोथ के लिए हमें लगता है प्रोटीन. ओके, एक मिनट सर, 1-2 मिनट कॉल करू. ठीक, हाँ हाँ करतो. हाँ हाँ, नाउ ब्रिंग आउट द मैचिंग पेयर. रेनिन लिपिड नाही, रेनिन प्रोटीनला ब्रेक डाउन करतो, मिल्क प्रोटीन. इन्वर्टेज सुक्रोज हे मैचिंग पेयर है. ट्रिप्सिन स्टार्च गलत, ट्रिप्सिन प्रोटीनला डायजेस्ट करतं. अमायलेज लॅक्टोज गलत, तर इन्वर्टेज सुक्रोजला डायजेस्ट करतं. तर आन्सर इज 2. 5, ब्रश बॉर्डर सेल्स ऑफ इंटेस्टाइन सिक्रेट, ते सांगितलं. 3-4 लोक इंटेस्टाइन, सकस इंटेरिकस इज द आन्सर. ब्रश बॉर्डर सेल्स ऑफ इंटेस्टाइन, गॉबलेट सेल्स, सेल्स ऑफ ब्रुनर्स ग्लँड, हे सगळं ते सिक्रेट करतात. किंवा क्रिप्ट्स ऑफ लिबरकनच्या सेल, हे सकस इंटेरिकस सिक्रेट करतात. क्वेश्चन नंबर 6, वर्मी फॉर्म अपेंडिक्स इज अ पार्ट ऑफ एलिमेंटरी कॅनाल.
लिम्फैटिक टिश्यू है लक्षात ठेवा, वेस्टिजियल ऑर्गन है लिम्फैटिक टिश्यू है, पण सेकंडरी लिम्फैटिक ऑर्गन है ते। क्रिप्ट्स ऑफ लिवर का लिवर कैन आर फाउंड इन, दे आर फाउंड इन दोस्तों लिवर हेड, पैनक्रियाज हेड, स्टमक हेड, स्मॉल इंटेस्टाइन एंड सीक्रेट डाइजेस्टिव एंजाइम। क्रिप्ट्स ऑफ लिवर कैन आर नथिंग बट द डाइजेस्ट इंटेस्टाइनल ग्लैंड, दीज आर इंटेस्टाइनल ग्लैंड विच सीक्रेट डाइजेस्टिव एंजाइम। डी इज द आंसर। सेव एट, पेप्सिनोजेन इज सीक्रेटेड बाय पेप्सिनो म्यूकस सेल, नो म्यूकस ग्लैंड सीक्रेट म्यूकस, म्यूकस चीफ सेल और पेप्टिक सेल, दुसरे का नाव चीफ सेल से पेप्टिक सेल, पराइट इंटेस्टाइनल ग्लैंड नहीं, पराइटल सेल कि ऑक्सेंटिक सेल सीक्रेट एच सी एल एंड इंट्रेंसिक फैक्टर ऑफ कैसल। क्वेश्चन नंबर 9, मेजर फंक्शन ऑफ एच सी एल ऑफ गैस्ट्रिक जूस, फैसिलिटेट एब्जॉर्प्शन ऑफ फूड, किल माइक्रो ऑर्गेनिज्म, डिजॉल्व फूड, प्रोवाइड एसिडिक मीडियम फॉर पेप्सिन। यस, इट प्रोवाइड एसिडिक मीडियम फॉर पेप्सिन, बिकॉज पेप्सिन इज ऑप्टिमम और वर्क इफिशियंटली ओनली इन एसिडिक मीडियम। एंड व्हाट इज पेप्सिन, इट इज अ प्रोटियोलाइटिक एंजाइम प्रेजेंट इन स्टमक, और इसका जो इनएक्टिव फॉर्म है उसे कहते हैं पेप्सिनोजन। डी इज द आंसर। 10, ब्रूनर्स ग्लैंड आर लोकेटेड इन विच लेयर ऑफ गट, किती वेळ सांगितलं, बीडीएस, बीडीएस, बीडीएस म्हणजे बी म्हणजे ब्रूनर्स ग्लँड, डी म्हणजे डिओडेनम, आणि एस म्हणजे सब म्युकोजा, डिओडेनल सब म्युकोजा मध्ये आहेत। बी इज द आंसर। ठीक आहे, जरा लक्ष द्या, आता नीट लक्ष द्या, नीट लक्ष द्या लेकरांनो, नीट लक्ष द्या, किती मार्क पडले, संभव वरुडे 40 पैकी 40, शिवानी राकडे 40 आउट ऑफ 40, ओके 40 आउट ऑफ 40, आणखीन किती लोक आहेत, 40 आउट ऑफ 40, चिन्मयी भाले, वेदांश लकडे, तनया गट्टानी, धनश्री धनवानी, जयदीप कवाळे, ओके सनबी पवार, मृण्मयी भाले, नाही मृण्मयीला 35 आहेत सॉरी, ओके सृष्टी ब्रह्मनकर 40, वेदांत लोंडे 40, सिद्धी काळे 40, पुन्हा कोण आहे, समृद्धी दाने 40, पुन्हा कोण आहे आणखीन, आयुष दुर्बुडे 40, झालं एवढेच आहेत, बाकीचे काय घरी गेले काय, आणि मग 35 वाले पण भरपूर लोक आहेत असं काही नाही, पण लक्षात घ्या ठीक आहे। आणि इट डझंट मॅटर, नाराज नाही व्हायचं, नाराज नाही व्हायचं, मार्क कमी आले म्हणून नाराज नाही व्हायचं, जास्त पडले म्हणून एक्साइटेड नाही व्हायचं, हा कान मंत्र आहे जपून ठेवा वर्षभर 2 वर्ष, ठीक आहे। थँक्यू सो मच, बात करते उद्याच्याला टेस्ट आहे, सगळ्यांना विश यू गुड लक, ऑल द बेस्ट। आणि परवा खतरनाक आहे, डायजेस्टिव्ह सिस्टमचे डिसऑर्डर आहे, व्हॉट इज द वॉमिटिंग, व्हॉट इज डायरिया, व्हॉट इज कॉन्स्टिपेशन, व्हॉट इज इनडायजेशन, व्हॉट इज जॉन्डिस, व्हॉट इज मीन बाय क्वाशरकर, व्हॉट इज मीन बाय मेरास्मस, इसके बारे में बात करेंगे मंडे को, ठीक है। फिर से एक आपसे एक रिक्वेस्ट है दोस्तों, कि आपके अगर आपके पास टाइम है थोड़ा सा ये सब लेक्चर होने के बाद अगर 2 मिनट, तो एश्योरेंस इंस्टीट्यूट ऑफ बायोलॉजी जो गूगल पेज है उसके ऊपर जाके जिस किसी ने भी अभी तक नहीं किया है तो प्लीज उसको रेटिंग कर दीजिए और त्याबद्दल काहीतरी लिहा, तुम्हाला जे चांगलं वाटतं ते, ठीक आहे चालतंय। थँक्यू सो मच, आणि उद्याच्याला TND घेऊया लगेच, लगेच ते TND थांबायला लागले मग ते होईना झाले, उद्याच्यालाच लगेच, ओके लोहा गरम आहे, मार दे हातोडा, गरम गरम तिथली म्हणजे काय होईल त्याचं पूर्ण ती टेस्ट होऊन जाईल। टेस्ट टाइम 1:15 आहे, टेस्ट टाइम 1:15 आहे, टॉपिक डायजेशन अँड ऍब्झॉर्प्शन आहे अप टू ऍब्झॉर्प्शन, डिसऑर्डर सोडलं तर सगळे, आणि उद्याचा पेपर तुम्ही आता बघाच, बघू किती लोकांनी येते 180 आउट ऑफ 180, घेऊनच दाखवा, तुम्ही घेऊनच दाखवा, पेपर मी सेट केलेला आहे, बघू आता किती लोकांनी येते, चलो तसं मीच सेट करतो, पण बनवणार आहे मी काही MCQ स्पेशली जसे असे। थँक्यू सो मच, बाय। स्टमक मध्ये ऍब्सॉर्ब होतात बेटा, स्टमक मध्ये, स्टमक पॉलिसेकराइड कशाला म्हणतात, खूप सारे मोनोसेकराइड पॉलिसेकराइड म्हणतात। थांबा लेक्चर सुरू झाला दुसऱ्या।